जींना पाठवलेली मी. येस येस, धन्यवाद. संजना माताजी कशा आहात? हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. तुम्ही कशा आहात माताजी? हो ठीक आहे. येस येस, हरे खूप हरे आनंद कृष्ण आहे तुम्ही संजना आला माताजी. आहात. हरे कृष्ण हरे हो कृष्ण. माताजी, हरे कृष्णा. मी ऍक्च्युली आणि दोन्ही याच्यावर अटेंड करते, तुमचा सुद्धा आणि युथचा सुद्धा. अरे वा खूप आनंद आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. द्विगुणित हरे आनंद, कृष्ण माताजी. द्विगुणित आनंद. द्विगुणित आनंद खरोखर. हो, हो, हो. आणि ठीक पूजा आहे. माताजी तुम्हाला पण धन्यवाद. आम्हाला तुम्ही इथपर्यंत आणून सोडलं. तुमचे अरे पण खूप नाही, खूप ती आभार. भगवंतांची कृपा आहे. हो, भगवंतांना हो. आभार आहेत. सगळे पण आभार आमचे गुरु म्हणून भगवंतांचे आहेत. आमचे गुरु म्हणून तुम्हाला नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. दंडवत. सगळं सर्वम कृष्णार्पणम. तर कृष्णाला सगळं अर्पण आहे आणि खूप आनंद आहे. कृष्ण म्हणजे हा जो आनंद आहे याला कुठलीच तुलना नाहीये माताजी. त्याच्यामुळे खरोखर हा जो प्रत्येकाला जे हे ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आणि भगवद्गीतेतून हा जो उपदेश भगवंतांचा पोहोचतोय त्यासाठी खरोखर म्हणजे प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूंचेच खूप शत आभार आहेत. आणि त्यांनी हा उपक्रम चालू करून आणि कशा प्रकारे पुढे ही सगळी टीम तो उपक्रम नेती आणि आता 29वी बॅच आपली सुरू होतीये. 17 ऑक्टोबरला 29वी बॅच चालू होतीये. कोणाला मी शेअर करणारच आहोत आपण ग्रुपवर आणि आपल्या नातेवाईकांना कुणालाही याच्याबद्दल माहिती निश्चित पोहोचवा. आपल्या फेसबुक, इन्स्टावरून आणि आपल्या सगळ्या सोशल मीडियावरून तुम्हीही शेअर करू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं आपण आज हा 18व्या अध्यायावरती आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. मग त्या त्यागाची पूर्णता, या मोक्ष संन्यास. मग इथेही अर्जुनाचे पडलेले प्रश्न अजून संपलेले नाहीयेत. माताजी हँड रेज केलाय प्राची माताजी, तर काळजी घ्या. बघा, सगळ्यांना संधी द्या. कोणालाही नाराज नको. हो त्याच्यामुळे हो. बघा, नाही. अनम्यूट करून हो त्यांना संधी द्या. ठीक हो आहे. हो. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर असे हे प्रश्न अर्जुनाचे अजूनही संपलेले नाहीयेत. आणि या मोक्ष संन्यास योगावर सुद्धा अर्जुनाला अजूनही विचारायचे की संन्यासाबद्दल जाणून घ्यायचंय. मग काय प्रश्न आहेत? पण त्याच्या आधी थोडंसं कालच्या अध्यायाबद्दल. निश्चित मी प्रत्येक दिवशी आजपर्यंत सांगत आले की प्रत्येक अध्याय हा गुंफलेला आहे. मग आपण जसं या कर्मयोग बघितले पहिले 6, 7 ते 13, आपण 7 ते 12 आपण भक्ती योगाची सुंदर अवीट गोडी भक्तीची, की ज्या भक्तीच्या सेवा आपण वेगवेगळ्या बघितल्या. आणि मग 13 ते 18 अध्यायापर्यंत आपण हे जे ज्ञान घेतोय, हे ज्ञान कुठेतरी भक्तीमध्येच विलीन होत आहे. परंतु ते ज्ञान किती आवश्यक आहे आणि म्हणूनच भगवंतांनी 13व्या अध्यायातच सांगितलं की हे ज्ञान किती श्रेष्ठ आहे. कारण यामुळे तू या भौतिक जगतातून स्वतःला कुठेतरी मुक्त करू पाहणार आहेस आणि त्यामुळे त्या ज्ञानाने कुठेतरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडल्यानंतर आणि ते ज्ञान घेतल्यानंतर की मग निश्चितच कुठेतरी या सगळ्या भौतिक जे काही आपले क्रियाकलाप आहेत त्यांच्याबद्दल किती आसक्ती ठेवायची आणि आध्यात्मिक मार्गावरती कशा प्रकारे स्वतःला उन्नत करायचं आहे, प्रगती साधायची आहे, हे निश्चितच भगवंतांनी दिलेल्या या ज्ञानातून तुम्ही साधू शकता. आणि म्हणूनच मग ज्या 13व्या अध्यायापासून जे ज्ञान द्यायला सुरुवात केली आहे की मग ज्ञानाचं ध्येय गाठेपर्यंत ते ज्ञान आज भगवंत देत आहेत की 18व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाला पडलेले प्रश्नही आपल्याला जाणायचे आहेत. मग कालच्या अध्यायामध्ये आपण कशा प्रकारे की मग अर्जुनाचा प्रश्न आहे त्याला भगवंत अगदी यथासांग उत्तर देत आहेत आणि त्याच्या ज्या काही मनातले प्रश्न आहेत त्याची पूर्णपणे निराकरण होत आहे. त्याच्या प्रश्नांना उत्तरं देत आहेत भगवंत आणि त्याच मार्फत आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचत आहे. म्हणून भगवंतांना विचारलेला प्रश्न की अर्जुनाने कुठल्या प्रकारची उपासना, मग जे जे कोणी तुझ्या प्रत्यक्ष स्वरूपाला की मग तुझ्या अप्रत्यक्ष स्वरूपाला आणि मग अशा प्रकारे जेव्हा भगवंतांनी सांगितलं की जे जे भक्त, जे शुद्ध भक्त आहेत, परंतु मग ते शुद्ध भक्त सुद्धा कशा प्रकारे ती जी ते जे उपासना केली जाते ती ती वेगवेगळ्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली केली जाते. मग कुठली श्रेष्ठ उपासना आहे? कारण प्रत्यक्ष अर्जुनाने तर भगवंतांशी म्हणजे ज्या भगवान रूपामध्येच अर्जुनाने भगवंतांना जाणलं होतं. कारण जे प्रत्यक्ष अर्जुनाला ज्ञान देत होते कुरुक्षेत्रावरती, ते भगवान ज्या वेळेला अर्जुनाच्या मनामध्ये 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप बघताना अर्जुन घाबरून गेलेला आहे. कुठेतरी व्यथित झालेला आहे. कारण ते जे कुठेतरी उग्र रूप, कारण त्या विश्वरूपाला कुठेतरी त्यांनी तात्पुरतं घेतलेलं होतं. परंतु ते तात्पुरतं स्वरूप सुद्धा अर्जुन बघू शकत नव्हता. कारण त्याला ज्ञान घ्यायचं होतं. परंतु हे विश्वरूप दाखवण्याचा उद्देश आधीच सांगितलाय की मग हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं आणि आपल्यापैकी की या भौतिक जगामध्ये जो कोणी स्वतःला क्लेम करेल की मी देव आहे आणि माझ्याकडे दैवी शक्ती आहेत, मग दाखवा विश्वरूप तुमचं. मग भगवंतांसारखं विश्वरूप की फक्त जे कृष्णांनीच
कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच आपण जे म्हटलं की ज्या देवाधिदेव जे ब्रह्मा आहेत, शिव आहेत, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. परंतु हे सगळं रूप बघून, हे अद्भुत असं विशाल रूप बघून अर्जुन कुठेतरी व्यथित झाल्यावर भगवंतांनी सांगितलं की तुझ्या मनाला धीर येईस तो निश्चितच तुझ्या मनाला धीर येईल, असं मी परमात्मा आणि भगवान रूप, की जे दोन भुजा असलेलं भगवंतांचं मनुष्य रूप आहे, त्या मनुष्य रूपामध्येच अर्जुनांनी त्यांची पूजा केलेली आहे. कारण अर्जुन एक निस्सीम भक्त आहे आणि तो अत्यंत प्रिय भक्त आणि प्रिय सखा आहे भगवंतांचा. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तू माझा मत्सर, ज्या 9व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं राजगुह्य ज्ञान, मी कुठेतरी आपोआप रिव्हिजन होणारच आहेत, पण नकळत मी सगळ्या अध्यायांचा उल्लेख थोडासा येईल, तर ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि पुन्हा कुठेतरी थोडीशी उजळणी करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच मत्सर, या मत्सराला कुठेतरी मुळापासून उखडून टाकलं पाहिजे. कारण हा मत्सर किती वाईट आहे, की ज्याने कितीतरी जणांचं, की ज्या ज्या शिशुपालाला आपण बघितलं, की ज्याने भगवंतांना कृष्ण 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 केलं, परंतु ज्या कंसानी मग कृष्ण कृष्ण केलं, हिरण्यकश्यपूनी सुद्धा, या सगळ्यांना कुठेतरी मोक्ष मिळालेला आहे. भगवंतांचं सुदर्शन चक्राने शिशुपालाचा वध झालेला आहे. परंतु ज्यांनी या भावनेमध्ये सुद्धा कृष्ण केलेला आहे, त्यांनाही भगवंतांनी मोक्ष दिलेला आहे. कुरुक्षेत्रावरच्या अधर्मी लोकांना सुद्धा, की प्रत्यक्ष भगवंतांच्या नुसत्या उपस्थितीने सुद्धा ज्यांना कुणाला या युद्धामध्ये आपलं बळी जायला लागलं आणि आपला जीव द्यायला लागला, त्या सर्वांना सुद्धा मोक्ष मिळालेला आहे. कारण प्रत्यक्ष भगवंतांचं अस्तित्व तिथे होतं आणि तेवढ्या अस्तित्वाने सुद्धा त्या सर्व लोकांना, अधर्मी असून सुद्धा, मग दुर्योधनाला म्हणू नका, दुःशासन, प्रत्यक्ष शकुनी मामा, मग या सगळ्यांना कुठेतरी मोक्ष प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणूनच 18व्या अध्यायापर्यंत येण्यासाठी मग ज्या यज्ञ, दान आणि तप या गोष्टींबद्दल, की मग या गोष्टी कशा प्रकारे, मग त्रिगुणांचा प्रभाव, की ज्या उपासना केल्या जातात, ज्या श्रद्धेने उपासना केली जाते, या सगळ्याला व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याप्रमाणे त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या उपासनांबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं होतं. जे आपण जाणलं ते यज्ञ, तप आणि दान, या तिन्ही गोष्टींमार्फत आपण कशा प्रकारे सात्विक यज्ञ केला जातो, सात्विक तप केलं जातं, सात्विक दान केलं जातं. आणि मग ज्या तपाला आपण सात्विक तप म्हणताना शारीरिक, मानसिक आणि वाचिक तप कसं केलं जातं, जे युधिष्ठिर महाराज की वाणी इतकी स्वच्छ, इतकी निर्मळ, की कुणाला दुखवण्याचा तर काय हो, पण सतत सत्य कथन केलेलं आहे, सत्यवदन केलेलं आहे, असे हे युधिष्ठिर महाराज ज्यांचं वाचिक तप. आणि म्हणूनच या इस्कॉनच्या माध्यमातून कुठेतरी जेव्हा या सगळ्या यात्रा केल्या जातात, परिक्रमा केल्या जातात, तेव्हा हे सगळं शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप निश्चितच योग्यपणे राखलं जातं. आणि म्हणूनच या 3 प्रकारचं मग जे दान आहे, जो राजसिक माणूस असतो तो दान करताना मग ते समोर व्याकुळलेलं पोर दिसतंय, परंतु त्याकडे लक्ष नाहीये आणि आपण सेल्फी काढण्यामध्ये आणि स्वतःलाच कुठेतरी फक्त मी हे करतोय, मी हे केलेलं आहे, मग अडका त्या कर्मफलांमध्ये. मी भोगता आहे, मी हे दान करतोय, मी हा धर्म करतोय, मी हे पुण्य करतोय, परंतु ते कुणाच्या कृपेने करताय, ती कृतज्ञता व्यक्त करणं हे किती आवश्यक आहे. आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरती आपल्याला भगवंतांना जे काही आतापर्यंत 17व्या अध्यायापर्यंत आपण जाणलं आहे, त्याच प्रकारे 18व्या अध्यायामध्ये याची सर्व सार दिलेला आहे. मग प्रत्येक अध्यायाचा कुठेतरी उल्लेख होणार आहे या अध्यायामध्ये. मग एक श्लोक सुद्धा 9व्या अध्यायामध्ये कुठेतरी खूप सिमिलर श्लोक आहे, खूप साधर्म्य असलेला तोच श्लोक आता 18व्या अध्यायामध्ये आपण 66वा माताजींनी वाचलाय. असे अनेक श्लोकांसहित आपल्याला कुठेतरी याची उजळणी करायला मिळणार आहे. मग ओम तत् सत या 3 शब्दांचं आपण महत्व जाणलंय, की विष्णूला जे यज्ञ अर्पण केले जातात, ज्या कर्मयोगामध्ये 3ऱ्या अध्यायात आपण जाणलं, की तुझा यज्ञ कर, तुझं पर्सनल ड्युटी, तुझं जे कमिटमेंट आहे, तुझी जी जबाबदारी आहे, ते तू केलीच पाहिजे. त्यापासून तू कुठेही पळून जाऊ शकत नाहीस. आणि म्हणून अर्जुना, तू निष्ठेने युद्ध कर, दृढ निश्चयाने युद्ध कर. आणि म्हणूनच या सगळ्या यज्ञाला, या तपाला आणि या दानाला सुद्धा ते पात्र करण्यासाठी, सत्पात्री करण्यासाठी म्हणजे ओम सत, ओम तत्सत, बघा, सत्काम, सत्कर्म, सत्पात्री, मग या सतला किती महत्व आहे, ततला किती महत्व आहे. आणि ओंकारामध्ये तर प्रत्यक्ष विष्णू आहे.
अशा या मग ज्या प्रकारे काल सनातन गोस्वामींचे जे महाप्रभूंच्या काळामध्ये गोस्वामी त्यांनी हे जाणून घेतलेलं होतं की कुठेतरी विष्णू आणि ओंकार याच्यामध्ये तफावतच त्यांना कुठे आढळत नव्हती. इतकं हे सर्व मग या सगळ्यांपायी जे यज्ञ केले जायचे पूर्वीच्या काळामध्ये आणि जे ब्राह्मणांनी दान केलं जायचं ते दान मग अशा ओम तत्सत मग प्रत्येक मंत्राची वेदांमध्ये अनेक वेदांचा अभ्यास जर केला तर आपल्या स्क्रिप्चर्स मध्ये या सगळ्याचं जे सुरुवात केलंय त्या आरंभी ओम तत्सत की जे विष्णूला अर्पण केलं जातं. तत् म्हणजे कुठल्याही भौतिक जगताशी ते कुठे बांधील नाहीये. सत म्हणजे शाश्वतता आहे त्याच्यामध्ये आणि ज्या ओंकाराला ज्या भगवंतांना ते अर्पण केलं जातं. आणि मग सगळ्यात शेवटी जी सुंदर उपमा दिलेली आहे की ओम म्हणजे काय तर अ उ म त्या अ मध्ये काय दडलंय तर प्रत्यक्ष कृष्ण आहे, उ मध्ये प्रत्यक्ष राधाराणी आहे आणि मकारामध्ये आपण जीव सजीव आहोत. ही संलग्नता कुठेतरी ओंकारामध्ये दाखवलेली आहे. अशी ही सुंदर चैतन्य चरितामृतामध्ये आपण ज्या अध्यायाचं जे रेफरन्स दिलेला आहे त्यामध्ये याची सुंदर अशी उपमा दिलेली आहे. आणि म्हणून या ओम तत्सत या तिन्ही शब्दांचं महात्म्य जाणण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाने तात्पर्य वाचा आणि ते पूर्णपणे सखोलपणे जाणण्याचा प्रयत्न करा. त्या अशा प्रकारे आपण काल कुठेतरी या सगळ्या ध्यान यज्ञ दान आणि तपाला त्याची महती जाणलेली आहे. आणि म्हणूनच त्याच्या पुढे जाऊनही भगवंतांना अर्जुन विचारतायत अजून की मग या त्यागाची महिमा या त्यागाला म्हणा जाणायचंय. मग हा कर्म संन्यास आहे का त्याग योग्य आहे. मग भगवंतांनी याच्याही आधी उलगडीन करून सांगितलंय की कर्म संन्यास नाही की अनेक गोष्टी या भौतिक जगतातून बंधनातून मुक्त होण्यासाठी त्या क्रियाकलापांचा त्याग करणं योग्य आहे. पण त्याच्याही पेक्षा ती कर्म फल भगवंतांना अर्पण करणं मग ते निष्काम कर्म किती योग्य आहे. आणि म्हणून त्या निष्काम कर्मातून जेव्हा ते कृष्ण भावना भावित केलं जातं तेव्हा ते अकर्माकडे वाटचाल करतं. आणि म्हणूनच या कर्म योगाला किती महत्व आहे. या कर्म योगाद्वारे बंधनातून मुक्तता कशी होतीये. पावनानी मनीषिणा कर्माचे 5 घटक अत्यंत सुंदरपणे वर्णन केलेले आहेत की ते इतके तंतोतंत पडतात की मग त्याशिवाय पान हलतच नाही पुढे. की अशा या 5 घटकांचा समावेश खूप सुंदररित्या भगवंतांनी समजावून सांगितलेला आहे. मग त्रिगुणांवर आधारित मग या प्रत्येक गोष्टीवरती त्रिगुणांचा प्रभाव तर आहेच. मग ज्या वर्णाश्रम पद्धतीद्वारे मग भगवंतांना कुठेही भगवंतांचा स्वभाव प्राप्त करता येतो. कुठलाही मतभेद नाहीये भगवंतांकडे. कुठलंही क्वालिफिकेशन नकोय भगवंतांच्या कृष्ण भावनेमध्ये जाण्यासाठी. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावनेमध्ये पोहोचण्यापर्यंत कुठल्याही क्वालिफिकेशनची न गरज भासता फक्त एक निष्ठा मनात असली तरी बास आहे. मग ती कृष्ण भावना निश्चितच तुम्ही जाणू शकता. तुम्ही ती आत्मसात करू शकता आणि त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करून आध्यात्मिक मार्गावरती उन्नती साधू शकता. म्हणून त्या वर्ण आणि आश्रम ज्या वर्णाप्रमाणे आणि ज्या आश्रमाप्रमाणे मग कशा प्रकारे आश्रम मग जो ब्रह्मचारी आश्रम आहे, गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम कशा प्रकारे आपण या आश्रमांना बघितलंय आणि मग या वर्णांना की मग कशा प्रकारे एक ब्राह्मण क्षत्रिय क्षुद्र आणि वैश्य हे सुद्धा भगवंतांची प्राप्ती करू शकतात. तिथे कुठेही भगवंतांजवळ मतभेद नाहीये. आणि म्हणूनच जे शुद्ध भक्त आहेत ते कुठल्याही जातीचे धर्माचे हे जाती धर्म पुढे मनुष्याने तयार केलाय. हो भगवंतांनी कर्मानुसार विभागणी केली आहे. म्हणून भगवंत म्हणतात की अर्जुना तू जर ठरवलंस की तू जर दान मागायचं ठरवलंस ब्राह्मण होऊन तर तू तर उद्या दान नाही दिलं तर तलवार काढशील. हो म्हणून ते त्या स्वभावानुसार केलेल्या वर्णाची विभागणी आहे. आणि म्हणूनच तू तुझं दृढ निश्चयाने युद्ध केलं पाहिजेस. तुझी जबाबदारी तू योग्य रीतीने पार पाडली पाहिजेस. मग ते गोपनीय ज्ञान जेव्हा भगवंतांनी 9व्या अध्यायामध्ये दिलं मन्मना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु मामे वैश्यती कौंतेय मात्मानं मत परायणः. त्याच प्रकारे हा श्लोक आपल्याला बघायचा आहे की कशा प्रकारे मन्मना भव मद्भक्तो की तू फक्त माझं चिंतन कर. 2 हात 3रं मस्तक हो भगवंतांना नमस्कार कर. जो करशील तो मनापासून कर. मग ती कुठेतरी मनातली श्रद्धा हा श्रद्धाभाव अत्यंत महत्वाचा आहे. तो नसेल तर नाही हो पुढे जाणं शक्य.
त्या आध्यात्मिक मार्गावरती जर आलेले आहात तर ती मनामध्ये श्रद्धा, मग कृष्णाविषयी शंका नकोय. प्रश्न असंख्य असू दे, अगदी हजारोनी प्रश्न मनामध्ये असू दे, आणि त्या प्रश्नांचं निराकरण सुद्धा करून घ्या. आणि निश्चितच मी तुम्हाला जेवढा प्रयत्नपूर्वक तुमच्या प्रश्नांचं निराकरण करत आलेले आहे, परंतु याही पुढे तुम्हाला असतील तरी जे मला जमलं नाही तर मी माझ्या सिनियर डिवोटीज करून आणि आमच्या गुरूंकडून तुम्हाला निश्चितच त्याच्याबद्दलचं माहिती देऊ शकेन. अशा या शुद्ध भक्ताबद्दल आपण जाणणार आहोत. आणि मग भगवंत निष्कर्ष सांगणार आहेत की अर्जुनाला काय सांगणार आहेत, हा उपदेश आपण निश्चित पुढे जाऊनच ऐकूया. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बरेच जण आलेत म्हणून मी थोडी रिव्हिजन घेत राहिले, कारण मला कोणाचाही चुकायला नकोय अध्याय. प्रयत्न हाच होता की तुम्हाला लवकरात लवकर सामील व्हा तुम्ही अध्ययन वर्गामध्ये. पण आता आलेले आहेत आपले बरेचसे भक्त, तर म्हणून मी पुढे जायला सुरुवात केली. मग अर्जुनाला पडलेला प्रश्न की हे केशिनी सुदन, बघा हा जो केशिनी सुदन म्हणजे असुर आहे, त्याचा भगवंतांनी नाश केलेला आहे, वध केलेला आहे. त्याचप्रमाणे भगवंतांना अर्जुनाने संबोधलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन विचारतायत की मला त्याग आणि संन्यासाचं महत्व आणि ते तत्व जाणण्याची माझी इच्छा आहे. आणि म्हणूनच त्या संन्यासाच्या तत्वाला तुम्ही मला समजावून सांगा. मग या संन्यासाबद्दल अजून सखोल अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांचा त्याग आला त्यागाला विद्वत जन संन्यास असे म्हणतात, आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या भौतिक इच्छांच्या कर्मांचाच जो त्याग करतोय, म्हणून तो कर्म संन्यास योग. मग त्या कर्मांचा त्याग, भगवंत म्हणाले कर्मांचा त्याग करणं सुद्धा श्रेष्ठ आहे, परंतु त्याही पेक्षा श्रेष्ठ काय आहे, एखादी निष्कर्म करणारी व्यक्ती निश्चितच कुठेतरी कर्म त्यागेल. पण जो शुद्ध भक्त आहे, तो शुद्ध भक्त काय करेल, तर तो निश्चितच ते कर्म करेल. पण कसं करेल, कृष्ण भावना भावित करेल. आणि म्हणूनच त्या कर्माची जी फळं आहेत ती भगवंतांना अर्पण करेल. तिथे तो कर्मयोग साधतोय. आणि म्हणूनच बुद्धिमान लोक या कार्याच्या फलाचा जो त्याग करतात, जे निष्काम कर्म करतात, ज्या कर्मांच्या फळाची अपेक्षा न ठेवता केले जातात, त्याला कुठेतरी त्याग म्हटला जातो. त्या कर्मांचा त्याग, मग कुठेतरी कर्म सोडून बघायचं जाऊन हिमालयात बसलेत, मग त्या त्यागाला म्हणजे त्या कर्मांपासून पण त्याच्याने अनेक लोक इम्पॅक्ट होत आहेत, तो अनेक लोकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. मग तुम्ही तुमच्या गृहस्थाश्रमामध्ये, तुम्ही तुमच्या चालू सगळ्या आयुष्यामध्ये, आपल्या या भौतिक जगामध्ये जे काही तुम्ही तुमचं जीवन कंठत आहात आणि जे काही तुमचं दिनचर्या करता आहात आणि जे काही तुमच्या वर्णाप्रमाणे आणि त्याप्रमाणे तुम्ही ज्या गोष्टी क्रियाकलाप करता आहात, या सगळ्या तुमच्या दैनंदिन गोष्टी करून सुद्धा तुम्ही निश्चितच कुठेतरी या त्यागाची भावना सुद्धा मनामध्ये जोपासू शकता. आणि हेच आपल्याला जाणायचं आहे. 18व्या अध्यायापर्यंत येईपर्यंत हेच भगवंतांनी सांगितलंय की तू भौतिक जगात आलेला आहेस, तू भौतिक जगामध्ये सगळ्याचा उपभोग घे किंवा सगळी तुझी कर्म क्रियाकलाप कर, परंतु तिथे भावना कुठली हवी आहे, मग ती भावना कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना हवी आहे. आणि सगळे क्रियाकलाप करताना त्या आध्यात्मिक मार्गावरती ती कृष्ण भावना विसरू नकोस. म्हणजे त्या भगवंतांना न विसरता, त्या मोहमायेमध्ये न जाता, त्या योग मायेमध्ये स्वतःला गुंतवावं. आणि म्हणून बुद्धिमान लोक या फळाचा त्याग करणाऱ्या ज्या आहेत, निष्काम कर्म, त्या कर्माचा त्याग, मग तो कर्म संन्यास झाला. पण त्या फळांचं त्याग, ते निष्काम कर्म कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करतंय. आणि म्हणूनच मग त्याला त्याग म्हटलेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्चना माताजी वाचा.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही दिवस घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागिले पाहिजे, त्यागले पाहिजे. त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे विद्वज्जन, बुद्धिजन हे जी लोक आहेत त्यांचा अभ्यास आहे, कुठेतरी विचारवंत आहेत, या सर्वांचा अभ्यासाद्वारेच हे सांगतायत. भगवंतांनीही त्या कर्मांचा त्याग करायला श्रेष्ठत्व दिलेले, पण त्याही पेक्षा काय, तर तू त्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागलंच तर ते चांगलं आहे. परंतु त्याही पेक्षा श्रेष्ठ काय, 5व्या अध्यायात आपण बघितलं की कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. सॉरी. आणि म्हणून अनेक विचारवंतांचं म्हणणं आहे की मग या कर्मयोगामध्ये देखील कर्मांचा त्याग, जर सकाम कर्मांमध्ये त्या फळांचा त्याग करणं हेच योग्य आहे. परंतु काही विचारवंत म्हणतायत की जरी सकाम कर्मांचा त्याग केला तरी त्या यज्ञ, दान आणि तपांचा कधीही त्याग करू नये. या गोष्टी निश्चितच करत राहाव्या. कधीही बाकी क्रियाकलाप जे तुमच्या कुठेतरी स्वार्थी भावनेशी निगडीत आहेत, मग जे आपण सात्विक बघितलं, राजसिक, तामसिक, या गोष्टी निश्चितच त्याच्यावरती प्रभाव करतायत. पण विचारवंत म्हणतायत की ह्या गोष्टींचा त्याग निश्चित करू नका. म्हणून या यज्ञाचं महत्व आपल्याला जाणून घ्यायचंय. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्म केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की यज्ञ, दान आणि तप यासारखं जसं आपण आता इस्कॉनच्या माध्यमातून ही माहिती घेतली की मग जे दान करणं, मग तप हे काय हो, तप म्हणजे भगवंतांचं तप. मग यज्ञ काय, कलियुगाचा यज्ञ नामस्मरण. मग या सगळ्यांमध्ये ज्या वैदिक सगळ्या स्क्रिप्चर्सना आणि ज्याच्यामध्ये जी माहिती दिली आहे त्या वैदिक सगळ्या विधिविधानांनुसार त्या सगळ्या गोष्टींना फॉलो केलं पाहिजे, त्या गोष्टींचं अनुसरण केलं पाहिजे आणि म्हणूनच त्या गोष्टींना योग्य प्रकारे केलं पाहिजे. म्हणून या यज्ञांना, मग या यज्ञाची महती किती सुंदर, हा खूप सुंदर असं हे उपमा आणि ही कथा आहे की जी भागवतामधली कथा आहे. आणि इथे प्रत्यक्ष आपल्याला कोण दिसत आहेत, तर प्रजापती दक्षाची ही कथा आहे. मग हे दक्ष प्रजापती यांची मुलगी सती मातांचं शिवांशी लग्न झालेलं आणि कुठेतरी दक्ष महाराजांना ते न पसंत असल्यामुळे त्यांनी सती मातेची संबंध तोडलेले होते. आणि मग त्या सती मातेला मात्र आपल्या वडिलांनी जे यज्ञ याग करणार होते त्यामध्ये त्यांना निश्चितच तिला एक जाण्याची एक कुठेतरी खूप इच्छा होती. आणि म्हणूनच एक मिनिट, एक सेकंद द्या मला. एक मिनिट. हा, हरे कृष्ण. मग या यज्ञाची, मग जेव्हा दक्ष प्रजापतींनी शिवाला आमंत्रण न दिल्यामुळे, परंतु सती मातेला मात्र जाण्याची इच्छा होती, म्हणून ती त्या यज्ञाच्या ठिकाणी जाते आणि तिथे यज्ञ याग चालू असताना ती बघते की आपल्या पतीला योग्य असं स्थान दिलेलं नसतं आणि ती गोष्ट बघून तिचं मन दुखावतं आणि ती त्या यज्ञामध्ये स्वतःचं बलिदान देते. आणि ही गोष्ट म्हणजे काय, तर ही शिवांना कळल्यानंतर कुठेतरी त्या
आपल्या पत्नीने हे आहुती दिल्यानंतर हे कळल्यावर शिव अतिशय, आणि तुम्हाला माहिती शीघ्रकोपी, आणि त्यामुळे शिव अतिशय चिडतात, क्रोधित होतात. परंतु हा क्रोध कशाचा असतो बघा, की मग ज्या प्रकारे मग हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. जिथे काम, क्रोध, लोभ भगवंत प्रत्यक्ष सांगतायत त्रिगुण आहेत, परंतु इथला क्रोध हा बघा, जाणायचा प्रयत्न करा, की हा प्रश्न विचारलेला आहे का भक्तांनी, की मग आपण जिथे म्हणतोय क्रोधाला आवर, तिथे भगवंत का इतके क्रोधित आहेत शिव? कारण हा क्रोध आहे एका वैष्णवीसाठी, कारण त्या वैष्णवीचा अपमान झालेला आहे, एका विष्णू भक्ताचा अपमान झालेला आहे, आणि तो अपमान शिव सहन करू शकले नाहीत, आणि म्हणूनच ते कुठेतरी क्रोधित होत आहेत. आणि म्हणून तो क्रोध खूप कुठेतरी तो त्या ठिकाणी योग्य असा क्रोध आहे, आणि म्हणूनच त्या क्रोधाच्या भावनेने ते दक्ष प्रजापतीचं मुंडकं छाटा, त्याचा शिरच्छेद करा अशी आज्ञा देतात. आणि म्हणूनच अशी आज्ञा दिल्यानंतर तिथे शिरच्छेद केला जातो प्रजापतींचा, यज्ञाच्या ठिकाणी शिरच्छेद केला जातो. परंतु दक्ष कुठेतरी पूर्णपणे मृत्यू पावत नाही. म्हणून मग ब्रह्मा शिवांकडे जातात आणि सांगतात की त्यांचं मस्तक त्यांना परत द्या, शिर त्यांना, कारण ते पूर्णपणे त्यांचा मृत्यू झालेला नाहीये आणि त्यांना क्षमा करा तुम्ही. परंतु शिव कोपलेले असतात आणि ते क्रोधित झालेले असतात. ते म्हणतात नाही, त्याची तीच त्यांना तेच त्याप्रमाणे ते वागलेत, म्हणून त्यांना हे बकरीचं मुंडकं देता येईल, पण त्यांना मनुष्याचं मुंडकं नाही देता येणार त्यांचं आता शिर. आणि म्हणून मग तिथे बकरीचं तुम्ही बघाल, इथे बकरीचं शीर लावलेलं आहे बघा, आणि ते शीर लावून सुद्धा प्रजापतीमध्ये कुठेतरी, त्या दक्ष प्रजापतीमध्ये सुद्धा कुठेतरी ती भावना अजूनही जागृत असते. आणि ती जरी बकरीचं शीर लावलं तरी कुठेतरी जेव्हा त्याचा जीव परत येतो, तेव्हा जेव्हा ते पुन्हा तिथे उठून बसतात, तेव्हा त्यांना कुठेतरी जाणीव होते. मग बघा की यावरून सांगितलंय, मग कुठेतरी आपण या श्लोकामध्ये वाचलं होतं, 15व्या अध्यायातला हा श्लोक होता, त्याची इथे कुठेतरी उल्लेख झालेला आहे, की मग सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च रहमेव वेद्योत रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेव विदेव चाहम. मग या श्लोकाविषयी आपण जाणलं होतं, ज्या श्लोकामध्ये मी सांगितलेलं की प्रत्यक्ष भगवंतांपासून ह्या स्मृती आहे, ज्या पुरुषोत्तम योगाला आपण जाणलं होतं. मग जिथे परमेश्वराला, या परम कारणाला जाणून त्यांच्यापासूनच कुठेतरी, जेव्हा आपण त्या जठराग्नीला बघितलं की ज्यांच्यापासूनच हा जठराग्नी कुठेतरी बॅलन्स केला जातो, आणि मग त्यांच्यापासूनच ही स्मरण शक्ती, स्मृती, ही इच्छा, या सगळ्या गोष्टींची उत्पत्ती झालेली आहे. मग या स्मृती म्हणूनच जाणायच्या आहेत. आणि इथे याची आपल्याला पुरेपूर प्रचिती येते बघा, की ज्या बकरीचं शीर लावलेलं होतं, तरी त्यांची बुद्धी जरी ती असली बकरीची, तरी त्यांच्या मनातली जी संवेदना, आणि त्यांना पश्चाताप झाला, आणि त्यांनी शिवाला ते शरण गेलेले आहेत शिवांना, आणि म्हणूनच त्यांनी तिथे पुन्हा यज्ञाला सुरुवात केलेली आहे शिवांच्या उपस्थितीमध्ये. आणि म्हणूनच मग यालाच म्हणायचं की त्या परमात्म्यामुळे, त्या परमात्म्याच्या हृदयामध्ये वसल्यामुळे कुठेतरी, म्हणजे कुठेतरी मेंदूमध्ये फक्त ती शक्ती नाहीये, तर ही कुठेतरी हृदयापासून आहे, ज्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास आहे. आणि म्हणूनच त्या परमात्म्याला जाणायचं, की ज्या कठोपनिषदामधलं इतकं सुंदर उदाहरण आपण बघितलं, की ज्या आत्म्याच्या बाजूला हा परमात्मा बघतोय, हो, त्यांचं निरीक्षण चालू आहे, पण आपण जाणतोय का त्या परमात्म्याला? आणि त्याचप्रमाणे म्हणून या परमात्म्याचं महत्व, की हृदयामध्ये कुठेतरी त्यांच्या त्या भावना होत्या, आणि म्हणून ते पश्चाताप झाला त्यांना, आणि ते शरण गेलेले आहेत शिवांना. असं या यज्ञामुळे, म्हणून या महात्म्यांना देखील पवित्र केलेलं आहे, की प्रजापती सारख्या महात्म्यांना सुद्धा या यज्ञाने पवित्र केलेलं आहे. अशा या यज्ञाची महती जाणा. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ति मे पार्थ निश्चितं मत्तमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.6 ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ही कर्म, ज्या कर्मांचे प्रकार आपण जाणले, हो,
की ज्या सकाम कर्मांना जाणलं, ज्या विकर्मांना पण आपण दैव आसुरी याच्यामध्ये आसुरी वृत्तीमध्ये जाणलं, की कशा प्रकारे विकर्म केलं जातं या लोकांकडनं. आणि मग जे निष्काम कर्म, की सर्व कर्म कोणत्या प्रकारची आसक्ती किंवा फळांच्या अपेक्षेविना करणं. मग या निष्काम कर्माचं काय महत्व आहे? या कर्मयोगामध्ये हे निष्काम कर्म कुठेतरी अकर्माकडे पोहोचवतंय. आणि म्हणून हे पार्था, ही कर्म कर्तव्य बघा या चित्रामध्ये, की त्या कर्तव्य बुद्धीने एका माणुसकीच्या कर्तव्याने तो मनुष्याला आणि त्या प्राण्याला, हा मनुष्य त्या कर्तव्याने या प्राण्यालाही वाचवतोय. मग त्यांनी त्या फळाची अपेक्षा केली नाही, की मला असं मिळेल त्यापासून किंवा मला ही व्यक्ती असं देईल. आणि म्हणूनच कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, त्या परिणामांची पर्वाही न करता कर्तव्य बुद्धीने जी कर्म केली जातात, ही कर्मांना अतिशय महत्व आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांनी दिलेलं अंतिम मत आहे असं पार्थाला सांगतायत भगवंत. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो, की मग ही कर्म करणारे सुद्धा बघा कशा प्रकारे कर्मांबद्दल सुद्धा मग आपल्याला तो फरक जाणता येतो. कुठेतरी 18.7, 8 आणि 9 मध्ये सात्विक, 9 मध्ये सात्विक, राजसिक आणि तामसिक. मग या 7 मध्ये कुठेतरी आपल्याला तामसिकता दिसतीये, कारण ही कर्तव्य आहेत, ती पार तर पाडलीच जात नाही. जिथे क्रॉस दिसतोय आपल्याला, कारण मनुष्य काय आहे हो, भ्रमामध्ये आहे, अज्ञानामध्ये आहे. त्यामुळे त्या योग्य कर्माची तिथे जाडच नाहीये, तिथे जाणच नाहीये. त्याचं महत्वच माहिती नाहीये, कारण ज्ञानच नाही. हो, ज्ञानाची कमतरता आहे. आणि त्या अज्ञानामुळे कुठेतरी ती व्यक्ती तामसिक स्वभावामध्ये, स्वतःच्या भ्रमामध्ये, स्वतःच्याच लूपमध्ये आहे. आपण म्हणेल तीच पूर्व दिशा आणि आपण म्हणू तसंच ते होतंय. परंतु ती गोष्ट व्हेरिफाय करून बघणं, पडताळून बघण्याची सुद्धा क्षमता नसते किंवा ती बुद्धीच नसते. ती सत्सत विवेक बुद्धीचा त्या नाश झालेला असतो. आणि मग 18.8 मध्ये कुठेतरी आपल्याला राजसिकता दिसतीये, कारण ती आवड म्हणून त्या गुणांना जोपासलं जातं. परंतु ते कर्म करताना हरेक एक्सक्युजेस दिल्या जातात. ती कर्तव्य करताना, कारण ते खूप कठीण असेल हो, मला त्याची खूप भीती वाटतेय, मग मी कसं करू, हे असं झालं तर, ते तसं झालं तर. अहो पण ते करण्याआधीच इतक्या गोष्टी का, त्याची निगेटिव्हिटी इतकी का त्याच्याबद्दल? कारण मग करायचंच नसेल तर मग हजार एक्सक्युजेस आहेत हो. तसं या राजसिकतेमध्ये दिसतंय. आणि मग जी सात्विकता आहे, ती सात्विकता निश्चितच कुठेतरी कर्तव्याला, आपल्या कर्तव्याचं पालन करून चांगुलपणाने ती गोष्ट कर्तव्यानेच पार पाडतीये. अशा या कर्तव्यामध्येच मग ते निष्काम कर्म, मग या कर्माला आपल्याला खूप सुंदर प्रकारे जाणायचंय आता. हरे कृष्ण माताजी. आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर, करता विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर प्रकारे भगवंतांनी कर्माला सांगितलंय हो, खूप सुंदर जाणून घ्या हे. आणि हे आत्मसात करून निश्चित स्वतःच्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. कारण आपण बऱ्याच वेळेला या गोष्टींची कुठेतरी आपण विसरतो या गोष्टी. आणि म्हणूनच या गोष्टींचे 5 घटक व्यवस्थित जाणून घ्या. मग ते कर्म करताय बघा, खूप सुंदर अशा उदाहरणांद्वारे प्रभुपादांनी आपल्याला इथे सांगितलंय, त्या ट्रान्सलेशन मध्ये, अनुवादामध्ये सुद्धा, की मग त्या कर्माचं स्थान, मग महत्व काय असतं कुठल्या कुठल्या घटकांना. तर जर एखादी बिल्डिंग बांधली जाते बघा, की कर्म काय आहे, एखादी बिल्डिंग बांधली जाणं. आणि मग ती बिल्डिंग बांधली जाताना ते पहिलं काय आहे, तर पहिला घटक म्हणजे कर्माचं स्थान. दुसरा म्हणजे त्या कर्म करणारे कर्ता, मग तो कोण आहे, इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे, लेबरर्स आहेत, अनेक तिथले जे जाणकार आहेत त्या गोष्टीमधले, ते सर्व कर्ता आहेत. मग त्यांची विविध इंद्रिय आहेत त्याच्यामध्ये, मग हात, पाय, डोकं, बुद्धी, त्यांचं जे मेंदू आहे, या सगळ्याचं कुठेतरी त्याच्यामध्ये समावेश आहे. मग त्यांचे प्रयत्न, मग जे काही ते प्रयत्न करतायत त्या गोष्टी करण्यासाठी, त्यांच्या बुद्धीने, त्यांच्या क्षमतेने, आणि या सगळ्या प्रयत्नांबरोबर सर्वात शेवटी पण अत्यंत महत्वाचं, त्या परमात्म्याची अनुमती पाहिजे त्या गोष्टी व्हायला. आपण खूप आत्ता सुद्धा या भौतिक जगामध्ये बघतो, मग कारण अनेक आहेत हो, परंतु त्या कर्माची पूर्तता का होत नाहीये?
का ते कर्म कुठेतरी फळाला पोहोचत नाहीये आणि ते का कर्मातनं साध्य होत नाहीये ते कर्म? कारण कुठेतरी त्या कर्माचा भोगता मीच आहे, मीच हे करतो आहे. मग कुठेतरी त्या भगवंतांना विसरलं जातं हो. त्या भगवंतांची अनुमतीच जर मिळाली नाही, तर निश्चितच ते कर्म कुठेतरी असाध्य होईल. आणि म्हणूनच या सुंदर प्रकारे भगवंतांनी या कर्माचे 5 घटक आपल्याला दिलेले आहेत. हरे कृष्ण. सरिता माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटले की तो एकमेव करीत आहे, तो खचितच मूर्ख आहे. खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे सॉरी कृष्ण. माताजी. नाही ठीक आहे हो. हरे कृष्ण. आणि म्हणून या 5 कारणांचा विचार, जे मी म्हटलं की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, हो, पण ते जाणतच नाही, इतकं मूर्ख आहे ती व्यक्ती. मग प्रभुपादांनी अशा व्यक्तीला मूर्खच म्हटलंय, कारण मग त्याचं ज्ञानच नाहीये ना. कुठेतरी मी केलंय, अहो पण त्या विटा माती कुठून आली? जमीन तुम्ही करताय, तुम्ही बिल्डिंग बांधताय, पण त्याचं मूळ कुठून आलंय ह्याचा कधी विचार केलाय? आणि म्हणून त्या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तोच एकमेव करता आहे आणि तोच गोष्टी सगळ्या करतो आहे, तो त्या गोष्टीला यथार्थ रूपामध्ये पाहू शकत नाही. हरे कृष्ण. मोनिका माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि ही पण त्याच्या पुढे जाऊन खूप सुंदर संकल्पना दिलेली आहे, ज्या भगवंतांनी आपल्याला ज्या इतक्या सुंदर रूपामध्ये ह्याची समजावून सांगितलंय की मग प्रत्यक्ष कर्म तर केलं जातं, पण ते कोण करेल? मग मला सांगा, तो कर्ता असेल, तो कर्ता कोणीही उठून बिल्डिंग बांधू शकेल का हो? हरे कृष्ण. कोणीही उठून बिल्डिंग बांधेल ती? कुणालाही जमेल बिल्डिंग बांधायला, ते कर्म करायला? नाही, का नाही जमणार? ते ज्ञान पाहिजे ना. ज्ञान. बरोबर. येस मोनिका माताजी. हरे कृष्ण. नाही, कारण त्या ज्ञानाची आवश्यकता आहे. जेनो काम तेनो थाय. म्हणूनच ज्या कर्माशी निगडीत असं ज्ञान आहे ज्या व्यक्तीला, जो त्याचा ज्ञाता आहे आणि जे प्रत्यक्ष ज्ञान आहे, आणि मग ते ज्ञाता त्या ज्ञानाला घेऊन ज्या ज्ञानाच्या ध्येयापर्यंत पोहोचतं, ते ज्ञेय आहे. आणि म्हणून हे सुंदर असं फुटबॉलचं उदाहरण प्रभुपादांनी अनुवादात दिलेलं आहे की मग तो फुटबॉल प्लेयर आहे, त्याचं ध्येय काय असणार? सॉरी, बास्केटबॉल. तर त्या बास्केटमध्ये तो बॉल गेला पाहिजे. अशा या बास्केटबॉलची खूप सुंदर उपमा दिलेली आहे. आणि म्हणून कोणी उठून नाही बास्केटबॉल खेळू शकणार, तर ज्याला त्या बास्केटबॉलचं ज्ञान आहे, जो बास्केटबॉल खेळणं जाणतो. माताजी आवाज गेला तुमचा. हरे कृष्ण. आता येतोय ना आवाज? म्यूट कसे आला. झाले मी माहित नाही. ठीक आहे. आणि म्हणून या ज्ञानाला, ज्ञेयाला आणि ज्ञाताला, आणि मग त्या इंद्रिय, कर्म आणि कर्ता, मग त्या ज्ञात्याची इंद्रिय जी हात पाय आणि सगळं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे, आणि तो जो करतो आहे ते कर्ता, की जो करणारा, आणि तो करणारा म्हणजेच ज्ञाता. आणि म्हणून एखादी जर बास्केटबॉल त्या बास्केटमध्ये टाकायचा असेल, तर त्याच्या आधी जी प्रेरणा तो घेतो, मग त्याच्या आधी त्याच्या मनामध्ये त्यांनी जो प्लॅनिंग केलेलं असतं की मी बास्केटबॉल असा धरणार आणि असा धरून या अँगलने इकडे टाकणार, म्हणजेच तो ज्ञानाचं ध्येय गाठू शकेल. अशी ही जी प्रेरणा आहे आणि ही जी मनातली संकल्पना आणि जी योग्य भावनेने ते कर्म मनामध्ये पूर्ण केलं जातं, त्याला अत्यंत महत्व आहे. आणि म्हणूनच तेही त्या कर्माचे तितकेच महत्वाचे घटक आहेत. त्या ज्ञानाचं महत्व जाणं, आणि म्हणूनच त्या ज्ञात्याला ज्ञानानेच ते कुठेतरी महत्व येतं. मग ही खूप सुंदर ऍक्टिव्हिटी, याचा उल्लेख मी आधीही केला होता, की मग तुम्ही स्वतःला कुठल्या मोडमध्ये जाणताय? मग तुम्ही स्वतःला सात्विक, राजसिक का तामसिक? मग कुठेतरी स्वतःचं रेटिंग करायचं, स्वतःचा. मग कुठेतरी याला
म्हणतो ना आपण हे सेल्फ अनालिसिस, मग तुम्ही निश्चितच तुमच्या वेळेनुसार करा. आपण ही ऍक्टिव्हिटी जेव्हा आपण पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये मी एखादी डेट टाकेन तेव्हा आपण पुन्हा याच्यावरती सविस्तर ही ऍक्टिव्हिटी घेऊया. परंतु या मार्फत आपल्याला जाणायचंय. मग मी हे तुम्हाला आधी विचारलेलं की 18 दिवसांपूर्वी तुम्ही 1, 2, 3 असाल आणि 18 दिवसानंतर कोण असाल 1, 2 का 3, हे तुम्हाला असेस करायचं. ही सेल्फ असेसमेंट आणि हे स्वतःला ओळखायची गोष्ट आहे. आणि म्हणून स्वतःतलाच बदल तुम्ही स्वतःच जाणायचा आहे. कोणी दुसरं नसतं हो. वी आर द बेस्ट जज ऑफ आस. म्हणजे याचा अर्थ असा नाही परमेश्वर तितकंच जे आपल्याला ज्ञान, परंतु हे असेसमेंट हे जी स्वतःला जाणणं आवश्यक आहे की आपण त्या साक्षात्कारी भावनेपर्यंत किंवा त्या ज्ञानाने आपण स्वतःला कुठपर्यंत आणलेलं आहे, ही प्रगती तुम्ही निश्चितच जाणू शकाल. आणि म्हणून हा कुठेतरी एक ऍक्टिव्हिटी आहे. पण याच्या पुढे जाऊया आपण. आता मी याच्यात खूप वेळ नाही घालवणार. आपण जेव्हा सगळे पुन्हा भेटू तेव्हा निश्चित आपण याच्यावरती बोलू शकू. आणि मग आपल्याला आता या तिन्ही प्रकारे जाणायचंय. मग आपल्याला कर्माला जाणायचंय, कर्त्याला जाणायचंय, मग त्या बुद्धी, सुख आणि वेगवेगळ्या गोष्टींना आपल्याला या सात्विक, राजसिक आणि तामसिक या फरकाने ते जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून मग ते ज्ञानाला, मग तो ज्ञान, मग ते कर्म, मग तो कर्ता कशा प्रकारे सात्विक ज्ञान, सात्विक राजसिक ज्ञान आणि तामसिक ज्ञान या सगळ्या ज्ञानाला आपल्याला फरकाने जाणून घ्यायचं आहे. जे कोणी वाचेल त्यांनी कृपया तिन्ही वाचा. त्या फरकाने मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करून सांगेन. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे वरतून वाचू का? हा, पहिल्यापासून 18.19 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही, व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. एक सेकंद द्या, माझ्या मुलाला मी जरा सांगायचंय. हरे कृष्ण. मग या ज्ञानाला आपल्याला जाणायचंय. ज्या ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेयाबद्दल आपण जाणलं, मग हे ज्ञान पुन्हा आपल्याला सात्विक, राजसिक आणि तामसिक भावनेने जाणायचंय. मग कशा प्रकारचं ज्ञान? मग जे ज्ञान बघा, आपण ज्या 13व्या अध्यायापासून आपण सुरुवात केली या ज्ञान योगाला, तेव्हा भगवंतांनी सांगितलं जे काही ज्ञान होतं, मग जी नम्र व्यक्ती की जी या प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास बघतीये, मग 84 लक्ष योनींमधूनही जे कोणी जीव आहेत त्या प्रत्येक
प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा निवास बघतीये आणि म्हणूनच अनेक जरी ते अनेक अनंत रूपामध्ये विभाजित असलं तरीही ते एकाच स्वभावाला जाणतायत आणि तो स्वभाव म्हणजे मूळ आध्यात्मिक स्वभाव. आणि म्हणूनच जो जीवाचा मूळ आध्यात्मिक स्वभाव ज्यांनी जाणला आहे ते ज्ञान आहे, ते सात्विक ज्ञान आहे. आणि म्हणूनच ते प्रत्येकाच्या हृदयात जे चित्र आपण बघितलेलं तुम्हाला आठवत असेल की कुठेतरी याही अध्यायामध्ये ते चित्र येईल परत, तेव्हा मी पुन्हा त्याचा उल्लेख करीन की मग जो उत्तम ती जी महात्मा व्यक्ती असते ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये, मग अगदी तो चांडाळ असू दे, कुत्रा असू दे, कुठल्याही प्रकारची व्यक्ती असू दे, मग त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ब्राह्मण असू दे, एखादी गुणी व्यक्ती असू दे, प्रत्येकामध्ये परमात्म्याचा निवास होतो. आणि असं हे ज्ञान म्हणजे सात्विक ज्ञान. परंतु जे प्रत्येक ज्ञानाला प्रत्येकालाच वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जाणतायत, मग आपण या राजसिकतेला आजकालही भौतिक युगामध्ये बघतोय. कुठेतरी आपण त्याला इंग्लिशमध्ये गॉसिपिंग वगैरे म्हणतो की मग त्याला कुठेतरी जिवंत अस्तित्व आहे, मग हे भिन्न प्रकारचे, मग हा असा आहे तो तसा आहे. अहो पण ती एक, जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे पॉइंट करताय तेव्हा ती 3 बोटं तुमच्याकडे दाखवतायत. आणि म्हणूनच भिन्न शरीरामध्ये भिन्न प्रकारचं जिवंत अस्तित्व आहे असं कुठेतरी का जाणलं जातं? कारण मनात उत्कटता असते, मनात कुठेतरी वासना असते आणि त्या इच्छा असतात. त्या भौतिक इच्छांमध्ये स्वतःला कुठेतरी गुंतवून ते पूर्ण करण्याचं कुठेतरी उत्कटता असते. त्या सगळ्यामध्ये मग त्या स्वभावानाही त्याच प्रकारे जाणलं जातं. आणि म्हणून तेव्हा ते जाणण्याचं जे ज्ञान आहे ते राजसिक ज्ञान आहे. आणि तामसिक व्यक्ती तर काय हो, ती अज्ञानामध्येच असते. ती एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजते की यातच माझं सगळं, इथे संपलं म्हणजे माझं आयुष्य संपलं, इतकं हे मला मिळू नाही शकलं म्हणजे संपलं सगळं. मग ज्या व्यक्ती आपण बघतो की जे कुठेतरी नैराश्यामध्ये जात आहेत, कारण त्यांना एकाच गोष्टीमध्ये तेवढं की हे नाहीये म्हणजे संपलं आपलं आयुष्य. अहो असं नसतं. पण हे ज्ञान कुठे आहे? कारण ते ज्ञानच नाहीये, त्या अज्ञान आहे, व्यक्ती अज्ञानी आहे. आणि म्हणून कुठेतरी स्वतःच्या भ्रमाच्या त्या ह्याच्यामध्ये गोलामध्ये स्वतःला घेऊन फिरतीये. कारण सत्याला पडताळूनच बघितलेलं नाहीये की खरंच ती गोष्ट आहे का आपल्या मनातल्या त्या कल्पना आहेत, हे जाणणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून अशा या अज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हटलेलं आहे. मग पुढे जाऊन आपल्याला या ज्ञानाबरोबर त्या कर्माला जाणायचं आहे. मग कुठलं कर्म सात्विक आहे, राजसिक आहे, त्या ज्ञानाला घेऊन जे कर्म केलं जातं, जे क्रियाकलाप केले जातात ते कशा प्रकारे आहेत? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.23 जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा बरं, मला तुम्ही सांगू शकाल याच्या सात्विक कर्म, मला तुमच्या जे काही आपण आधीच्या कर्मांच्या याच्यानुसार जस्ट एक तुमच्या बरोबर संवाद साधायला, मग तुम्ही या कर्माला काय म्हणाल हो? 18.23 कर्माला काय म्हणाल? चॅटमध्ये उत्तर देऊ शकाल? मग प्रत्येकाला एका शब्दात जर मी तुम्हाला जाणायचं सांगितलं तर तुम्ही 18.23 ला कुठलं कर्म म्हणाल आणि 24 आणि 25 ला कुठली कर्म म्हणाल? ज्या कर्माचे आपण विभाग जाणलेले आहेत. बघा, थोडासा प्रयत्न करा. माझ्याकडे खूप वेळ नाही आज, पण तरी आपण संवाद साधूया. सात्विक आहे रूपा माताजी, पण त्याला काय म्हणता येईल? त्याच्यातला जो संदर्भ बघा आणि जे काय सांगितलंय, राग द्वेष न ठेवता आणि फळांची अपेक्षा न ठेवता, म्हणजे कुठेतरी काय जाईल? अकर्म. येस माताजी, संजना माताजी, कुठेतरी निष्काम कर्म म्हणा. आणि निष्काम कर्म हे अकर्माकडेच वाटचाल करतंय. मग 18.24 ला कुठलं कर्म म्हणाल? सकाम कर्म. अगदी बरोबर आहे आशा माताजी, खूप सुंदर. आणि अकर्म आणि खूप सुंदर. आणि 18.25 हे विकर्म आहे. अगदी बरोबर आशा माताजी, खूप सुंदर. खूप आनंद आहे असा संवाद साधून. मला खूप तुमच्याकडून हा फीडबॅक मिळाला आणि तुमच्याकडून हे ज्ञान तुमच्यापर्यंत किती पोहोचलंय हे मला कळल्यावर मला खूप आनंद वाटतोय की जे काही संवाद आणि जे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवते ते तिथपर्यंत पोहोचलंय आणि तुम्ही जे संवाद साधता आहे
त्यांनी तर खूप आनंद आहे. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या कर्माला निष्काम कर्म, जे अकर्माकडे वाटचाल करते, परंतु इथेही कुठेतरी सात्विकतेमध्ये अजून कृष्ण मिसिंग आहे. ती कृष्ण भावना यायची आहे. फळांची प्राप्ती इच्छा सोडलीये, पण ती कुणाला अर्पण करायची? तर ती भगवंतांच्या नावाने आणि भगवंतांना अर्पण करायची आहेत. आणि म्हणूनच मग ती कृष्ण भावनेने करायचे, जे अकर्माने केलं जातं. आणि मग ज्या रजोगुणामध्ये सकाम कर्मामध्येच मनुष्य अडकलाय, मला हे हवंय, मला ते हवंय, म्हणून मी हे करणार, म्हणून मी ते करणार, माझा अहंकार, मला हे वाटेल, कसं वाटेल, मला मी हे केलं तर मला कसं वाटेल, मी ते केलं तर मला कसं वाटेल, या सगळ्यात आपण गुरफटलोय. त्याच्यामुळे ते सकाम कर्म हे रजोगुणी कर्म आहे. आणि मग जे विकर्म आहे, की जे कुठल्याही नियमांची पर्वा न करता, बंधनांची कर्मा न करता, कशाही प्रकारे इतरांना त्रासही झाला तरी चालेल, मग असे क्लेश देणारं जे कर्म आहे ते विकर्म आहे. मग आपल्याला या कर्म आणि ज्या ज्ञान घेऊन जे आपण बघितलं, ज्ञान कर्म, आणि मग तो कर्ता कोण आहे, त्याचा ज्ञाता जो आहे तो कशा प्रकारचा, सात्विक कर्ता, राजसिक आणि तामसिक कर्ता कसा असणार आहे ते जाणून बघूया. हरे कृष्ण माताजी. राधा माताजी वाचा. राधे साधे. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उल्हासाने यश अपयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27. जो कर्ता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी शाळू अपवित्र आणि सुख दुःखांमुळे विचलित होणार असतो, त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28. जो कर्ता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी आणि दुसऱ्यांचा अपमान करण्यातर्फेच असतो, व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणार असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग हा कर्ता कशा प्रकारे, ज्या आपण सकाम कर्माला जाणलं, अकर्माला जाणलं, आणि मग आपण त्या विकर्माला तसेच ते आहेत. मग कशा प्रकारे अकर्मी व्यक्ती, ज्या नारद मुनींना आपण बघितलेलं आहे, मग निष्काम कर्म, की मग कुठलाही मिथ्या, भगवंतांना मिथ्याचार नकोय. मग ज्याला प्रभुपादांनी शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हटलंय, की फक्त स्वतःला कुठेतरी मोक्ष मिळावा, आणि मग ते दाखवण्यासाठी जे यज्ञ तप आपण बघितलं कालच्या अध्यायामध्ये, की यज्ञ आहुत्या या मी करतोय, मग हे मी इतरांना बोलवा, दाखवा. अहो पण त्याचं कारण काय आहे, त्याचं उद्दिष्ट काय आहे, हे नाही न जाणता मग ते ज्या प्रकारे केलं जातं, ते कुठेतरी राजसिकतेमध्ये अडकलेलं असतं. आणि म्हणून सात्विक कर्ता हा नेहमी कुठल्याही आपल्या निश्चयाला ढळत नाही. तो कुठल्याही अहंकाराला, मनातली कुठलाही खोटा अहंकार जपत नाही. आणि म्हणूनच कुठल्याही गुणांचा संग न करता प्राकृतिक, मग या भौतिक कुठेतरी या बंधनात न अडकता तो आपली कर्माचं फळ आणि त्याचा विचारही न करता मनाला कुठेही विचलित होऊ देत नाही, की मग ते यश मिळो, अपयश मिळो, सगळ्या गोष्टींना अँटिसिपेट करून, त्याचा नीट विचार करून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते सकाम म्हणजे त्या सात्विक करता, सकाम नाही, सात्विकतेने केलं जातं. मग जे सकाम कर्म करणारा कर्ता आहे, की ज्याला कुठेतरी फळांची इच्छा आहे आणि कुठेतरी त्याचे जे अपवित्र शाळू म्हणजे त्याचे जे गुण आहेत, ते कुठेतरी त्या गोष्टींना पाठिंबा देत आहेत. आणि जो सुखामध्ये खूप हुरळून जातोय, दुःखामध्ये खूप होरपळून जातोय आणि स्वतःला कुठेतरी स्थैर्य आणू शकत नाही, बॅलन्स करू शकत नाही, जी विचलितता आहे मनामध्ये, या सगळ्याला कुठेतरी राजसिक कर्ता म्हटलंय. आणि तामसिक कर्ता पुन्हा आपण तेच बघतो, की जो विकर्मी आहे, की शास्त्राविरुद्ध करायचं, अपमान करायचे, लोकांना कुठलाही त्रास झाला तरी चालेल, परंतु आपण म्हणायचं, मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला हवं तेच मी करणार, कारण त्याच ज्ञान आहे. हो, प्रत्यक्ष ज्ञान घेतलंच नाही, व्हेरीफाय करण्याची बुद्धीच नाहीये जागेवरती. मग काय म्हणणार त्यांना, तो तमोगुणी कर्ता म्हटलं आहे. मग अशा लोकांना आपल्याला, अशा लोकांचे निश्चय जाणायचे. मग या लोकांचं निश्चय, सुख हे कशामध्ये असतं, मग ती सात्विक निश्चय, ती सात्विक दृढता आपल्याला जाणायची. हरे कृष्ण माताजी. स्वाती जहागीरदार माताजी वाचा. लिव्ह झाले वाटतं. हो, हो, चुकून झाले असतील मला वाटतं.
इतर कोणाला सांगा माताजी. हो हो. आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया 18.33 आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धी, पण धृती म्हणजे तामसी धृती होय. धृती म्हणजेच निश्चय. हरे कृष्ण. धृती म्हणजेच निश्चय आणि म्हणूनच तो तामसिक निश्चय. मग कशा प्रकारे? तर सात्विक निश्चय बघा, ज्या स्थिताधीर मुनींचं आपण, मग ते कुठेतरी अकर्माकडे वळणारे शुद्ध भक्त तर आहेतच, परंतु ज्यांनी आपला मन, प्राण, इंद्रिय, मग ज्या सुंदर आकृतीला आपण बघितलंय, कुठेतरी ती ज्ञानेंद्रिय ज्या मनाच्या हातात आहे आणि मनाच्या दोऱ्या या कुठेतरी बुद्धीच्या हातात आहे आणि तो बुद्धीचा, ज्या बुद्धीत चालवतोय सगळा रथ, पण तो आत्मा बसलेला आहे आरूढ होऊन, तो माहिती आहे का, त्याचं ज्ञान आहे का, आणि म्हणूनच या सगळ्याला कुठेतरी जेव्हा नियंत्रित केलं जातं, मग त्या मनाला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, मगच तो निश्चय कुठेतरी दृढतापूर्वक घेतला जाईल. आणि म्हणूनच मग त्या सगळ्याला बॅलन्स करून जेव्हा तो निश्चय घेतला जातो तो सात्विक निश्चय. मग कुठेतरी फळांची अपेक्षा आहे, मला याच्यापासून हे मिळवायला पाहिजे, मी हे काम केलं तर मला हे मिळालं पाहिजे, मग त्याची फळं सतत त्या मनामध्ये, त्याची फळं, कुठलीही गोष्ट स्वार्थी भावनेनेच केली जाते, निस्वार्थी भावनाच मुली नाहीये त्याच्यामध्ये, तो निश्चय राजसिक निश्चय. आणि मग जो निश्चय, जी धृती, ही मोहाच्याही पलीकडे आणि जाऊच शकत नाही, इतका विषाद मनामध्ये, इतका शोक मनामध्ये, भय मनामध्ये, स्वप्नांच्याच दुनियेमध्ये जणू काही ते जगत असतात, अशा प्रकारचा केलेला निश्चय हा तामसी निश्चय होय. मग आपल्याला म्हणायचं, ही व्यक्ती सुख कशात मानतीये? मग ते सात्विक सुख आहे, हे राजसिक आहे का तामसिक सुख आहे? मग त्यांचा सुखाच्या व्याख्या काय आहेत या कर्त्यांच्या, तर ते जाणण्याचा प्रयत्न करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 18.36 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.37 जो आरंभी विषया समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. 18.36 इंद्रियाच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषयाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जीत जे इंद्रा, आळस व प्रमाद या त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वाती माताजी आल्यात परत. हरे कृष्ण माताजी, मी तुम्हाला पोस्ट केलंय. ठीक आहे. मग अशा प्रकारचं सुख, मग जे सात्विक सुख कशामध्ये मानतीये? सात्विक करता जो कर्म करतो आहे तो मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराती, की मग कशा प्रकारचं हे कुठेतरी विषाच्या मार्गातून जात आहे, मग त्याच्यामध्ये खूप कष्ट सहन करायला लागतंय, खूप गोष्टींना तोंड द्यायला लागतंय, परंतु त्याचं ध्येय खूप उत्तम असणार आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की कुठेतरी सगळ्या गोष्टींना जी सहनशक्ती वाढवा किंवा ते पेशन्स वाढवा, कारण ते दिसतं आहे ते ध्येय अतिशय चांगलं असणार आहे. म्हणून जरी तो काट्याकुट्यातनं जाणारा मार्ग असेल तरी त्याचं सुख शेवटी ते कुठेतरी त्या चांगल्या गोष्टीमध्येच परिवर्तित होणार आहे. आणि म्हणूनच मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची, की कशा प्रकारे तो स्वतःला बॅलन्स करून मग त्या गोष्टींना तोंड देऊन त्या सुखाची कल्पना त्याच्यानुसार करतो, हे सात्विक सुख. मग कुठेतरी इंद्रिय विषयांशी निगडित आहे, की हे प्राप्त झाल्याने मग कुठेतरी आपण जेव्हा या भौतिक जगात अडकलोय, मग त्या भौतिक जगामध्ये निश्चितच आपल्याला ते भौतिक सुख म्हणून कुठेतरी रजोवादी जो गुण आहे, हा राजसिक गुण हा आपल्याला
रजोगुणी व्यक्ती आपल्याला या भौतिक जगामध्ये मॅक्झिमम आढळतील. मग तुम्हाला मेजॉरिटी लोक, कारण कुठेतरी सगळे या वासनेच्या आधारी आहेत, कुठेतरी इच्छांच्या ह्याच्याखाली दबावाखाली आहेत. मग कितीतरी वेळा आपण बघतो की ते स्टेटस सिम्बॉल आणि ते कुठेतरी ती प्रेस्टिजियस वाटणं आणि ह्या गोष्टी, मग त्याला इतकं महत्व दिलं जातं की मग काय चांगलं आहे काय वाईट आहे. कारण मग जे कुठेतरी सुरुवातीला अमृताप्रमाणे भासतंय पण त्याचा शेवट खूप वाईट असतो. कारण खूप काय म्हणतात ना त्याला, की ह्या गोष्टी चांगल्या आहेत चांगल्या आहेत चांगल्या आहेत म्हणून घेतल्या जातात, पण कुठेतरी त्या वाईट मार्गाने जर केल्या गेल्या तर त्याची सांगता ही कुठेतरी वाईट मार्गातच होते. पण हे जाणण्या इतकी ती राजसिक व्यक्ती स्वतःच्या वासनेमध्येच असते, इच्छेमध्ये असते, आणि त्या सुखाला, त्या क्षणभंगूर सुखाला राजसिक सुख म्हटलं जातं. कारण त्या सुखाचं कुठेतरी अंत असतो, त्याला कुठेतरी सुरुवात आणि अंतही असतो. मग ते पूर्णपणे कायम टिकणारं असं नसतं, आणि म्हणूनच त्याला राजसिक सुख. मग जे सुख तामसिक माणसं, मग ते तर काय मोहमयी बसलेत रिमोट घेऊन हातामध्ये लोळतायत, मग कुठे रात्र आहे दिवस आहे, मग कुठेतरी मद्यपान केलं जातंय, स्वतःच्याच दुनियेमध्ये आहेत आणि ज्या सुखाला खूप मोठं सुख असं मानतायत. मग निद्रा, आळस, प्रमाद या सगळ्यापासून जे उत्पन्न होतं त्याला तामसिक सुख म्हटलं जातं. अशा प्रकारे आपण बघितलं. मग कशा प्रकारे आपण निश्चय, सुख, तो कर्ता, ते कर्म आणि या गोष्टींना आपण बघितलं. आणि मग हे सुंदर अशी गोष्ट आपल्याला सांगते की मग या 18व्या अध्यायापर्यंत आपण आलो आहोत. ते खूप योग्य गोष्ट केली आहे. परंतु फक्त मग बघा, फक्त कर्मयोग तुम्हाला काय सांगतोय? तुम्हाला फक्त कर्मयोगा, मग त्या कर्मातून साधणारा योग किंवा मग संन्यास कसा टाळायचा, कर्म संन्यास, इथपर्यंत आपण 5व्या अध्यायापर्यंत आलो. हे कुठेतरी फक्त योग्य नाहीये. मग 12व्या अध्यायापर्यंत आल्यावर थोडंसं कुठेतरी ठीक आहे. 6च्या जवळ इतकं छान नाही, 12च्या जवळ स्वतःला थोडंसं, म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण जाणल्या, करता, त्याचं कर्म, त्याचं ह्याबद्दलचं सगळं ज्ञान घेतलं, तेव्हा कुठेतरी आपण 18व्या अध्यायाजवळ खूप छान, म्हणजे आपण त्या गोष्टींची व्याख्या आणि त्या गोष्टींना आपण तंतोतंत जाण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे फक्त कर्मयोगातून काही साध्य होत नाही, नुसत्या भक्तियोगातूनच नाही, तर मग कर्म आणि ज्ञान हे सगळं जेव्हा भक्तीमध्ये विलीन होतंय, ज्या कर्मातूनही भक्ती साधायची आहे आणि ज्या ज्ञानाला घेऊनही भक्ती साधायची आहे, म्हणून ती भक्ती सुंदर अशा मधल्या भागामध्ये ठेवली आहे हो, जिची जपणूक केली पाहिजे. आणि म्हणूनच मग 18 अध्याय जो पूर्णपणे अध्ययन करतो, ज्याचं ज्ञान घेतो, त्याच्याजवळ मला नाही वाटत एकाही प्रश्नांची कुठेतरी मनामध्ये प्रश्न राहिले असतील. मग राहिले असतील तरी हरकत नाही, परंतु खूप कमी त्याचं प्रमाण असेल, कारण ते ज्ञान परिपूर्ण होण्याचा प्रयत्न आहे. हरे कृष्ण माताजी. दीपाली माताची वाचा. हरे कृष्ण माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा कुठेतरी तेच स्लाइड रिपीट झालंय, त्या चित्रांसह आहे म्हणून ते जाणवा. कारण मग प्रत्येक, जसं मी म्हटलं की 84 लक्ष योनींमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा वसलेला आहे. हे जो अविभक्त असलेला आध्यात्मिक स्वभाव जो जाणतो आहे, तो शुद्ध भक्त आहे आणि तो सात्विक भक्त आहे. हे ज्ञान तू, मग हे कुठेतरी फक्त त्या चित्रानुसार तुम्हाला परत सांगितलंय. मग हा सात्विक निश्चय कुठेतरी सेम आहे गोष्ट, फक्त त्या निश्चयाला मग कुठेतरी ज्या प्रकारे ज्या वेळा दाखवलेल्या आहेत घड्याळामध्ये, मग त्या वेळेला, मग ज्या प्रकारे प्रत्येक या वेळेवर सुद्धा सात्विकतेचं, राजसिकतेचं आणि तामसिकतेचा प्रभाव आहे. म्हणून ज्या योग्य काळामध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्या काळालाही तितकंच महत्व आहे. मग प्रभुपाद बघा, प्रभुपादांचा निश्चय इतका की मग 6 वाजलेत, 8 वाजले आहेत, किती सकाळचे 5 की पुन्हा 1, मग अक्षरशः एखादा 2 तास प्रभुपाद झोपायचे, परंतु त्यांचं निश्चय इतका दृढ होता. कुठला निश्चय होतो की कृष्ण भावना भावित ते कर्म करत होते आणि ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये परिवर्तित करायची होती, पोचवायची होती. आपल्या गुरूंची आज्ञा ते पालन करत होते आणि त्या दृढ निश्चयावर ते ठाम होते. असे हे प्रभुपादांचं अत्यंत शुद्ध भक्त असलेले असं उदाहरण दिलेलं आहे, जे आपण स्थिताधीर मुनी म्हणून जाणलेलं आहे. मग आपल्याला या वर्णाश्रम पद्धतींवर आधारित बघायचंय. 18.41 बघा. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण वाचू का? हा हरे वाचा कृष्ण माताजी, तुम्ही माताजी. नव्हतात मगाशी, वाचा. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.42 श्लोक वाचाल? वाचा. श्लोक वाचू? हा वाचाल का? मी वाचायला हवाय तुम्हाला? नाही वाचा ना, तुम्ही वाचा. ठीक आहे, मी श्लोक वाचून घेते, मग तुम्ही हे वाचा. हो हरकत नाही, चालेल. तेव्हा तुम्हाला कळेलही श्लोकांचं थोडस हो, जे काही हो. मी संधी. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजं शौर्यं तेजो धृतिर्दाक्षं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं कृषिगो रक्ष वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं. मग या तिन्हीला बघा कशा प्रकारे जाणायचंय. हरे कृष्ण माताजी, वाचा. अनुवाद हरे वाचा. कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्याचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. माताजी कृष्ण. पाऊस पडतोय ना, लाईटचा प्रॉब्लेम येतो त्यामुळे हो मधून हो, मधून लक्षात आलं आमच्या. तेच मी प्राची माताजींना म्हटलं की काहीतरी नेटचा इश्यू असेल. हरकत नाही, हरे तुम्ही कृष्ण. काळजी घ्या. चालेल, लीव्ह झाला तरी मी पुन्हा तुम्ही आलात की तुम्हाला पोहोचले. ठीक आहे माताजी, हरे कृष्ण. आणि म्हणून मग अशा या ब्राह्मणाचं मग कशा प्रकारे की तुम्ही प्रत्येक वर्णानुसार मग भगवंतांची विभागणी ही कुठल्याही प्रकारच्या तुमच्या जन्मानी नाहीये, तुमच्या जातीनी नाही आणि कुठल्याही प्रकारच्या धर्मानी वगैरे नाही. तर तो कुठला धर्म हा पवित्र असा वर्णाचा, म्हणजे तुम्ही जे कर्म करताय त्या कर्मानुसार ही विभागणी केली आहे. मग या कर्मानुसार ब्राह्मण कसा असेल तर तो कुठेतरी आत्मसंयमी, कारण तो ज्ञानाने परिपूर्ण आहे. जे वेदांचा अभ्यास करतो या सगळ्यामध्ये तपस्या, पावित्र्य, सहनशीलता या सगळ्या गुणांचा समावेशाने जे कर्म केलं जातं ते ब्राह्मण कर्म आहे. मग क्षत्रिय काय आहे तर क्षत्रिय राज्य करणारा आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी ते निर्धार पाहिजे, कुठेतरी ते स्ट्रॉंग पाहिजेत आणि एकदम तेवढी शक्ती, ताकद पाहिजे आणि तो निर्धार, दक्षता, धैर्य, औदार्य, नेतृत्व करण्याची क्षमता या सगळ्या गुणांनुसार ते क्षत्रिय कर्म आहे. मग जिथे कुठेतरी वाणी, व्यापार, जे वाणी लोक जातात, जे देशोदेशी जाऊन व्यापार केला जातो, कृषी जे आहेत, गोरक्ष जे आहेत, अशा प्रकारचे हे जे व्यापारांशी निगडीत जो गोष्ट आहे ती वैश्यांचा स्वभाव धर्म कर्म आहे, स्वभावजन्य कर्म. आणि जे कोणी सेवा करण्याचं आणि श्रम करतात की मग प्रत्येकाला शूद्राची आवश्यकता असते बघा, की मग तो शूद्र स्वतःचं कर्म इतकं सिन्सिअरली करत असतो की मग प्रत्येक एखादी ब्राह्मणाला सुद्धा त्याची आवश्यकता, क्षत्रियाला सुद्धा आहे. अशा प्रकारे या सगळ्याचं मग कुठेतरी त्या कर्माची, कुठल्याही कर्माला भगवंतांनी कमी लेखलेलं नाहीये, तर त्या कर्मानुसार ती विभागणी आणि मग ते स्वभावजन्य कर्म तुम्ही जाणू शकता. यत्तः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आज मोनिका माताजी वाचा. हरे कृष्ण मोनिका माताजी. नाही, टेक्निकली माताजी वाचा, चालेल. मला वाटतं ते ऑडिओ त्यांना पोहोचत नाही. हेमलता माताजी वाचा. हरे कृष्ण. जे हँड रेज करतायत प्लीज माताजींकडे लक्ष द्या. ते अनम्यूट करता आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला वाचण्याची इच्छा आहे, सेवा तुम्ही करा, पण लगेच रिप्लाय करा. हेमलता माताजी वाचा. 1846 हो हो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो.
हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग त्यासाठी कुठलाही इतर जन्म किंवा इतर गोष्टी करण्याची गरज नाही. तुमचं कर्म तुम्ही टाळू नका. मग म्हणून भगवंतांनी अर्जुनालाही सांगितलं की तू कुठेतरी ब्राह्मण होऊन संन्यास घेऊन हिमालयात जायची किंवा जंगलात जाऊन तू संन्यास घेऊ नाही शकत, कारण तू क्षत्रिय आहे, तुझा धर्म क्षत्रिय आहे. तू दृढ निश्चयाने तुझ्यातली जी काही बलवान तू आहेस, तू उत्तम धनुर्धर आहेस, कारण तुला हे युद्ध जिंकायचंय आणि तू हे युद्ध जिंकणार आहेस कारण तू पवित्र, तुझा दैवी स्वभाव आहे. आणि तुला भगवंतांनी विश्वरूपामध्येच सांगितलंय की तुला फक्त निमित्त बनायचंय. या सगळ्यांना मी आधीच ठार मारलेलं आहे. म्हणूनच तू क्षत्रिय म्हणून तू लढलं पाहिजेस. म्हणून प्रत्येक वर्णाश्रमानुसार जो तो आपल्या क्रियांना भगवंतांना अर्पण करू शकतो आणि त्या प्रकारे भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. ही सिद्धी प्राप्त करणं हे त्या कर्माला निश्चितच शक्य आहे. म्हणून आपल्या स्वभाव धर्मानुसार आपलं पर्सनल ड्युटी करा, आपली जबाबदारी पार पाडा. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मान स्वनुष्ठितात स्वभावनियतम कर्म कुर्वन् आपनोति किल्बिषम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्यांचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता चित्रामध्ये दिसतोय हा माणूस सांगतोय सगळ्यांना क्लाइम टू द ट्री विन्स. जो कोणी पहिलं झाडावर चढेल तो जिंकणार. अहो मला सांगा कोण कोण याच्यापैकी झाडावर चढू शकेल? हो, कोण कोण चढू शकेल याच्यावर? झाडावर चढणाऱ्या किती दिसत आहेत तुम्हाला? सांगू शकाल चॅटमध्ये? खूप सोपा प्रश्न आहे, मला माहितीये, पण तरी पण तुम्हाला ज्याच्यातनं काय साधायचंय, आपल्याला काय जाणून घ्यायचंय ते बघा. मंकी आणि बर्ड. बरोबर माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पक्षी तर उडून जाऊ शकतो आणि माकडच चढू शकतं, जो एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जो उड्या मारतोय ना. हत्ती जाऊ शकत ना, पेंग्विन जाऊ शकत, माशाची तर गोष्टच सोडा. अशा प्रकारे ना पेंग्विन, तो कुत्रा, हे कुठल्याच प्राणी जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच मनुष्यानं आपल्याला दिलेलं स्वहित जे काही विधी कर्म विधिलिखित जे दिलेलं आहे, विधिविधानांनी हे सांगितलेलं त्याप्रमाणे स्वतःच कर्म करा. सदोष रीतीने ते जर पूर्ण केलं तर ते योग्यता मानलं जाणार आहे. पण त्याविषयी दुसऱ्याच्या कर्मामध्ये नाक खुपसून आणि दुसऱ्याचं कर्म चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करणं हे निश्चितच श्रेयस्कर नाहीये. स्वतःच कर्म अर्धवट तसंच ठेवून दुसऱ्याच्या कर्मामध्ये काहीतरी इंटरफिअर, हा कुणाला मदत करण्याचा उद्देश वेगळा, परंतु स्वधर्म सोडून कुठेतरी दुसऱ्याचा तो धर्म स्वीकारणं आणि त्या दुसऱ्या कामामध्ये स्वतःला गुंतवून ते कर्म चांगलं कसं होईल हे बघणं, हे निश्चितच पापाने प्रभावित होतं. परंतु स्वतःच कर्म करताय स्वतःच्या स्वभाव धर्मानुसार, ते निश्चितच कुठल्याही प्रकारच्या पापाने प्रभावित होणार नाही. मग ते कुठल्याही अयोग्य प्रकारे केलंच जाणार नाही, कारण जी क्षमता आहे ती तुम्ही जाणताय. पण हेच जर तुम्ही इतरांचं करायला गेलात, कुठेतरी शॉर्टकट शोधाल, कुठेतरी काहीतरी वेगळ्या प्रकारे ते करून द्याल, मग ते कुठेतरी शाश्वतता नसते त्याच्यामध्ये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.49. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृतिक भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो आत्मसंयमी अनासक्त, जो प्रकृत भोगांना तुच्छ, म्हणजे भौतिक जगाला जो ज्या काही आशा अभिलाषा आहेत त्यांना कुठेतरी तुच्छ लेखतोय आणि संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्त देणारी, मग कुठेतरी त्या कर्माचा संन्यास घेण्यापेक्षा ते कर्माच्या फळाच्या कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च अशी परिपूर्ण अशी ती समाधी अवस्था, मग त्या सेल्फ रिअलायझेशन, कुठेतरी स्वतःला जाणणं आणि मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला उन्नत करणं, हे निश्चितच ती व्यक्ती जाणू शकते. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण माताजी. मला फक्त जरा 1 सेकंद द्या, तुम्ही कोणी वाचा, मला 1 सेकंद द्या.
क्षमस्व, थोडा मधून ब्रेक घ्यायला लागतो. वाचा माताजी. हरे कृष्ण. सुनंदा माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयाचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एका स्थळी राहतो त्या मिता आहार करतो. आपली काया वाचा आणि मन समाहित करतो. जे सदैव संबंधिस्त समाधिस्थ माताजी. संयमित आणि समाधिस्थ. समाधिस्थ आणि अनासक्त असतो तो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टीचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो. ममत्वरहित आणि शांत असतो तो मनुष्य आत्मसाक्षात्कारांच्या निश्चितच प्रगत राहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावरती प्रगती साधायचे? ज्या ज्ञानाला घेऊन, मग ज्या निश्चयाने, ज्या दृढ निश्चयाने, मग या सगळ्यांना आपण जे जाणलं कसा निश्चय, तो सात्विक निश्चय काय आहे, ती सात्विक दृढता काय आहे आणि कशा प्रकारे तो दृढ, मग ज्या प्रभुपादांचं आपण प्रत्यक्ष उदाहरण की ती कृष्ण भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा जो दृढ निश्चय, तो त्यांना अगदी परदेशापर्यंत घेऊन गेला आणि एकाच त्या भावनेने फक्त त्यांच्या मनामध्ये ती कृष्ण भावना होती आणि कोणीही बरोबर नव्हतं, एकटे होते, हातामध्ये फक्त खिशामध्ये 40 रुपये आणि अशा ठिकाणी परत देशामध्ये आपल्याला जायचंय जिथे काही माहिती नाही काही, पण मनात काय होतं? कृष्ण भावना आणि कृष्ण बरोबर आहे. बस त्या दृढ निश्चयाने मग आलेल्या प्रत्येक संकटांना, प्रत्येक गोष्टींना तोंड देत प्रभुपाद चालले होते आणि त्यांनी निश्चितच ती कृष्ण भावना, कारण गुरूंची आज्ञा होती आणि त्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करायचं होतं की तू फक्त भारतात नाही, आणि भारतात दुर्दैवाने त्यांना प्रतिसाद मिळालाही नाही, म्हणूनच तू या जगभर तू हा प्रसार कर. आणि त्या प्रसाराच्या आणि अशा प्रकारे की एकांत स्थळी मग प्रभुपादांनी ना कधी कुठल्या गोष्टीचं वेळेचं भान किंवा मग त्या किती वेळ आपण झोपतोय, मग ठराविक आहार फक्त त्यांनी घेतला आणि कुठल्याही गोष्टींची, भौतिक गोष्टीबद्दल अनासक्ती बाळगली आणि मग तो मिथ्या अहंकार, बल, गर्व या सगळ्या गोष्टींना जो टाळतो, असे जे प्रभुपादांचं प्रत्यक्ष शुद्ध भक्ताचं उदाहरण आपण ऐकलेलं आहे. आणि म्हणूनच त्याचा उल्लेख आधी की या प्रत्येक अध्यायाचा याच्यामध्ये उल्लेख होणार आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे ती व्यक्ती मग आत्मसाक्षात्कार की जो परमात्मा, की मी आत्मा आहे, शरीर नाही आणि हा आत्मा या परमात्म्याचा अंश आहे, हे जे ज्ञान घेऊन पुढे चाललेली व्यक्ती आहे ती निश्चितच स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ करत असते. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हेमलता माताजी वाचा. हरे कृष्ण. 55. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे मुक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे आपण आधीच्याही अध्यायात हे सगळी चित्र तुम्ही पुन्हा पुन्हा त्याचाच उल्लेख आहे की कशा प्रकारे या भक्तीमध्ये मग ज्या पुरुषोत्तम भगवानांच्या 15व्या अध्यायात आपण हेच चित्र बघितलंय की ज्या भगवंतांच्या ठिकाणी मग ज्या वैकुंठामध्ये या सगळ्या व्यक्ती आपल्याला दिसतायत बघा, की मग अनेक स्त्री पुरुष जे भाविक भक्त आणि जे कृष्ण भावनेने पूर्णपणे लीन झालेत, मनात इतका निर्मळ आनंद आहे आणि इतक्या तिथल्या सुंदर ते सुडवलं शरीर त्यांचं आणि कशा प्रकारे इतकं निर्मळ मन आहे आणि म्हणूनच कशाही प्रकारचं ते मनामधली भावना आहे ती महत्वाची आहे. शरीर सुडवल किंवा आपण या भौतिक जगामधल्या त्या कुठल्याही भावनेने नाही, तर भगवंतांनी सांगितलंय की कशा प्रकारे ही स्त्री पुरुष एकमेकांशी एकत्र येऊन मग त्या कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊन ते कुठेतरी ज्या संततींची सुद्धा निर्मिती होते ती कृष्ण भावना भावित होते, कारण त्या जबाबदारीची पूर्ण जाणीव असते आणि ती भक्ती असते, ती भगवंतांप्रती जी प्रेम भक्ती असते, ज्या भावाचं प्रेम भावाचं भक्ती
भक्तीमध्ये रूपांतर होत असतं. अशा या उत्तम अशा सुंदर आनंद आहे बघा, की जिथे फक्त सच्चित आनंद आहे, ज्या भगवंतांच्या वैकुंठामध्ये फक्त सच्चित आनंद आहे. मग ते सगळं शाश्वत आहे, कुठेतरी ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंदमय असा तो कोश आहे हो. आणि म्हणूनच हे फक्त एका उत्तम भक्तीद्वारे, मग या भक्तीचा मार्ग किती लिफ्ट सारखा आहे हे आपण जाणलं. आणि म्हणून त्या कृष्ण भावना आणण्यासाठी कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाही. ती भावना मनामध्ये निश्चितच आत्मसात करू शकता. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो कर्म मद्व्यपाश्रयः मत्प्रसाद वाप्नोति शाश्वतम पदमप्ययम. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे. माताजी वाचा. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेनं त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून जे प्रभुपादांचं उदाहरण बघा, की इतकी सगळ्या प्रकारची, मग प्रभुपादांनी सांगितलं अहो संन्यास कसला, जे आपलं नाही त्याचा काय संन्यास. मग ज्या पत्रकारांनी विचारलं की तुम्ही तर मग या गाडीमधनं फिरता, या गाडीमधनं फिरता, अहो पण कोणासाठी वापरताय? ते कृष्ण भावनासाठी, कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी. आणि जे कृष्णाचं आहे तेच कृष्णासाठी वापरलं जातंय हो. आणि म्हणूनच सगळ्या प्रकारच्या कर्मांमध्ये इन्व्हॉल्व्ह असतात, परंतु ते भगवंतांच्या आश्रयाखाली असे शुद्ध भक्त फक्त भगवंतांच्या आश्रयाखाली निश्चित प्रकारे त्याला शाश्वत आणि अविनाशी अशा धामाची प्राप्ती होते. अशा शुद्ध भक्तांना आपण जाणायचं. आणि म्हणूनच या प्रभुपादांचं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे. मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसी अथ चेत्वमहंकारान् न शोष्यसी विनंक्षसी. हरे कृष्ण. दीपाली माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू 18.58 जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे विधी विधानाने, मग जे विकर्म केलं जात आहे त्याचे भोग भोगा. जर सुख उपभोगायचंय ते क्षणभंगूर. मग भगवंत म्हणतायत की ज्या कृष्ण भावनेमध्ये तू जर ते कृतज्ञतेने काम केलंस आणि ते कर्म मला अर्पण केलंस, जे काही अन्न खातोय आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या कर्मानुसार मला अर्पण केल्यास, तर निश्चितच तू या बुद्ध जीवनातून कुठेतरी पुन्हा या मृत्यू लोकामध्ये निश्चितच परत येणार नाहीस आणि ही सर्व संकट तू पार पाडशील. आणि म्हणून या बद्ध जीवनातील, म्हणजे जरी तू या भौतिक बद्ध जीवनात जगत असलास तरी निश्चित त्या संकटांमध्ये मी तुला आधार देईन. आणि ती संकट मग त्या महासागरामध्ये पार करताना भगवंत हात देतायत, पण कुणाला? तर त्या शुद्ध भक्ताला, ज्याने ती कृष्ण भावना स्वतःमध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न केलाय. पण जेच जर विकर्म करण्याचा प्रयत्न केला आणि त्या विधी नुसार किंवा त्या वेदानुसार काही कर्म नाही केली, अहंकाराने मीच भोगता आहे, मीच सगळं करतोय, मी केलं तर बरोबर होणार आहे, तर मग त्या कर्माची फळं पण बघा. जे भोग भोगायचे आहेत, मग कुठेतरी त्या इच्छा आहेत म्हणूनच मग ते भोग आहेत. आणि म्हणूनच जर ते कर्म करत राहिलास तर तू नाश पावशील. असं हे सुंदर कठोपनिषदातली ही आकृती पुन्हा आली आहे. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये कोण स्थित आहे हो? तर तो परमात्मा स्थित आहे. मग ज्या मगाशी मी उदाहरण सांगितलं की मग म्हणजे ही कठोपनिषदातलं की हे एक झाड रूप असं शरीर आहे. मग त्या शरीरामध्ये आत्मा आणि परमात्मा आहे, दोन क्षेत्रज्ञ. आपण 13व्या अध्यायात ही आकृती बघितली आहे. मग त्या क्षेत्रज्ञांना मग तो आत्मा त्या परमात्म्याचं अस्तित्व जाणतोय का स्वतःचीच फळं खात बसलाय बघा, की मला हे सोनं हवंय आणि स्वतःच्याच त्या क्रियाकलापांमध्ये बसला आहे. आणि मग तो सर्व जीवांचं भ्रमण निर्देशित करत आहे. सर्व जीव मायेने, मग या मोह मायेने, म्हणून या मायेमुळेच मग हे मला हवंय, ते मला हवंय हे करण्यातच तो कुठेतरी मग्न आहे. अशा यंत्रावरती कुठेतरी आरूढ आहेत, मेकॅनिकल लाईफ जगतायत तसे. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतीं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्.
हरे कृष्ण. सरिता माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.62 हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या कुलशेखर राजाविषयी मी सांगितलेलं की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणजे प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार, परंतु त्यांनी तेव्हा नकार दिलेला, कारण जो भौतिक जगामध्ये या सगळ्या बंधनांमध्ये अडकलेला आहे त्यांना ते नव्हते भेटू शकणार. पण जेव्हा त्यांनी कुलशेखर राजाला जगन्नाथपुरीच्या यात्रेमध्ये स्वतः हातात झाडू घेताना झाडताना बघितलं, तेव्हा ते प्रसन्न झाले भगवंतावर. आणि म्हणूनच मग त्यांच्या कृपेने तुला दिव्य शांती. मग अशा जीवाला, अशा शुद्ध भक्ताला आणि स्वतःचं सगळं अहंकार सोडून आणि आपण हे कसं करायचं, हातात झाडून घ्यायचा हा विचार न करता निश्चितच अशा व्यक्तींना सनातन परमधामाची प्राप्ती होईल. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैत दशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.63 याप्रमाणे मी तुला आध्यात्मिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेने जे होईल ते कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय मग की तुला मी गुह्य ज्ञान दिलेलं आहे. मग भगवंतांनी अर्जुनाला किती गुह्य ज्ञान, गुह्यतम, राजगुह्य या सगळ्या ज्ञानाला भगवंतांनी दिलेलं आहे. अगदी जे राजा आहे ज्ञानाचा, मग जे श्रेष्ठ ज्ञान आहे. आणि या 13व्या अध्यायापासून ज्या भौतिक जगामध्ये तुला गुरफटायचं नसेल तर काय करायचंय, मग या त्रिगुणांचा प्रभाव, असे अनेक गोष्टींविषयी ज्ञान देऊन भगवंत म्हणतात अत्याधिक असं ज्ञान मी तुला दिलंय गुह्य. मग याचा विचार तू करायचा आहे. भगवंतांची कोणावरही सक्ती नाहीये हो. भगवंतांनी भौतिक जगही निर्माण केलंय आणि त्या जीवाचीही निर्मिती केली आहे, पण त्या जीवाला कुठल्याही काय म्हणतात ना, सक्ती केलेली नाही त्या जीवावरती. मग त्या जीवाला डिसाईड करायचंय, ते जीवाला ठरवायचंय की आध्यात्मिक मूळ स्वभावावर जायचंय का मग भौतिक त्या मोह मायेमध्ये स्वतःला अडकवायचंय. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की तुझ्या इच्छेचे ते तू कर, कारण तुला मी आता ज्ञान दिलंय. बॉल इज इन युअर कोर्ट. तुला जे करायचंय ते तू करू शकतोस, हे भगवंत सांगतायत अर्जुनाला. आणि मग हा सुंदर श्लोक भगवंतांनी पुढेही जाऊन वर्णन याचं केलेलं आहे की काय करता येईल आणि कशा प्रकारे भक्तीची महिमा सांगितलाय. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. हेमलता माता, आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे 9व्या अध्यायामध्ये भगवंतांनी राजगुह्य ज्ञान देऊन सांगितलं की तू एक उत्तम भक्त आहेस. आणि तो भक्त म्हणजे तू या भक्तीच्या मार्गावरती कशा प्रकारे तू भक्तीच्या मार्गावरती येशील, तर तू सदैव चिंतन कर, माझा भक्त हो, माझं पूजन कर आणि मला नमस्कार कर. मग भगवंताला अजून काही नकोय हो. पत्रम पुष्पम फलम तोयम यांनी सुद्धा तुम्ही त्यांची उपासना करू शकता. खूप मोठे 56 भोग नव्हे. मग ज्या भगवंतांची स्तुती करणं, जे नामस्मरण करणं, जो जपाचा, ज्या कलियुगाचा यज्ञ आहे, त्यातूनच भगवंतांची उपासना करू शकता आणि निश्चितपणे तुम्ही भगवंतांचा स्वभाव प्राप्त करू शकता. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हेमलता माताजी वाचा. सर्व प्रकार 18 आणि 65 सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर, केवळ मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इतर सगळ्या धर्मांचा त्याग कर, केवळ मला शरण ये. मग कुठल्याही इतर गोष्टींना तू जास्त महत्व न देता तू फक्त ती भावना जप. मग कुठेतरी त्या भक्तीच्या भावनेवर मग तू सर्व पापांपासून तुला मी मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या विश्वरूपामध्ये दाखवलेलं आहे भगवंतांना, हे विश्वरूप दाखवताना अर्जुन ज्याप्रमाणे व्यथित झालेला आहे
त्याप्रमाणे भगवंतांनी तेव्हाही त्यांना धीर दिलेला आहे आणि म्हणून भगवंत म्हणतात इतर सर्व धर्माचा तू त्याग कर्म हा मनुष्य धर्म आणि केवळ तू मला शरण, मग या भक्तीच्या मार्गावरती तू स्वतःला लीन कर आणि पापापासून मुक्त मी तुला करेन. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाचम न च माम योभ्यसूयती. हरे कृष्ण. राधा माताची वाचा. हरे कृष्ण. हरे जो कृष्ण. जप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. राधे राधे. हरे कृष्ण. मग बघा, जो तप करत नाही, भक्ती, मग जो विधी विधानांना अनुसरून काहीही करत नाही, वेदांचा अभ्यास नाही, भक्तीमध्ये संलग्न नाहीये, जो भक्त तर नाहीये, जो तप यज्ञ आणि दान यासारख्या गोष्टी करत नाहीये आणि जो भगवंतांचा द्वेष करतो, ज्या मायावादी तर्कवादी लोकांना मग ब्रह्म म्हणून पण ज्यांनी स्वीकारलंय त्यांना भगवंतांनी स्वीकारलेलं आहे, मग कुठेतरी भगवान यांना स्वीकारलंय, परमात्म्याला स्वीकारलंय आणि मग सर्वात शेवटी जे भगवंतांशी कुठेतरी संबंध प्रस्थापित करतायत अशांना सुद्धा स्वीकारलेलं आहे. आणि म्हणूनच असा द्वेष करू नकोस असं ज्ञान जो कोणी भगवंतांचा द्वेष करतोय त्याला मात्र हे ज्ञान निश्चितच देऊ नका. 1 मिनिट द्या. क्षमस्व. आणि म्हणून ज्याचा जो द्वेष करतोय त्याला हे ज्ञान तू कधीही देऊ नकोस, हे भगवंतांनी अर्जुनाला स्पष्ट केलेलं आहे. कारण भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो. जसं मी आधीही म्हटलं की ब्रह्म, परमात्मा, भगवान या तिन्ही टप्प्यांवर जे आध्यात्मिक मार्गावरती उन्नती करतायत या प्रत्येकाचा स्वीकार भगवंतांनी केलाय. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं की मग ज्यांनी भगवंतांचं ज्या कुरुक्षेत्रावर लढाई झाली त्या सगळ्यांना मोक्ष मिळालेला आहे. परंतु जो मत्सर, मग हे ज्ञान कोणाला देऊ नका याविषयी सांगताना मात्र ते मत्सरी भावनेला मुळापासून उपटून काढलं पाहिजे. जो मत्सर करतो आहे आणि ज्याच्या मनातच भगवंत नाहीयेत किंवा जे नाहीच आहेत भक्ती मनामध्ये, मग त्याला निश्चितच ते ज्ञान देऊ नका. यैदम परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मात् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्तांना हे परमगृह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्यापेक्षाही मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग असा हा जो भक्त आहे हा भगवंतांसाठी किती विशेष आहे बघा. या शुद्ध भक्तांच्या चेहऱ्यावरचे भाव किती निर्मळ भाव आहेत. आणि असा हा शुद्ध भक्त की फक्त दुसऱ्यांच्या मनामध्ये ती कृष्ण भावना कुठेतरी जागृत करायची आहे असा फक्त निर्धार केलेली व्यक्ती. आणि म्हणून असा हा शुद्ध भक्त हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे. जो मनुष्य भक्तांना, मग ज्या प्रभुपादांनी हे रहस्य
प्रत्येकाला सांगितलं त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती असे प्रभुपाद ज्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना प्रकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे ज्ञान सांगून हे भगवद्गीतेचं ज्ञान भागवताचं आणि असे अनेक अनुवाद करत की जशी आहे तशी ही भगवद्गीता प्रभुपादांनी आपल्यापर्यंत या गुरु शिष्य परंपरेतून या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. आणि म्हणूनच असे शुद्ध भक्त निश्चितच भगवंतांच्या धामाला जेव्हा हे शरीर जीर्ण झालेलं शरीर त्यागतात तेव्हा ते भगवंतांच्या धामाला पोहोचतात याच मुळीच संशय नाही. आणि मग असा भक्त भगवंतांसाठी विशेष असतो, त्यापेक्षा प्रिय भगवंतांना कोणीही नाही आणि भगवंताला सुद्धा प्रिय त्या भक्ताला सुद्धा भगवंतच प्रिय असतात. अध्येशते च य इमं धर्म्यं संवादमावयुः ज्ञानयज्ञेन तेनाहं इष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण बघा, माताजी. हरे धन्यवाद. कृष्ण. की हे जे अध्ययन हे जे श्रवण करता आहात तुम्ही आणि जी ही मलाही संधी मिळाली आहे तुमच्यापर्यंत भगवद्गीतेचा उपदेश पोहोचावा ही हे जे अध्ययन केलं जात आहे हे भगवंतांचं पूजन केलं जातं या नवविध भक्तीच्या सेवांमार्फत जे आपण भगवंतांची उपासना पूजन त्या भगवंतांना द्विगुणी शतगुणी आनंद होतोय की या बुद्धीद्वारे आपण भगवंतांचं श्रवणम कीर्तनम करून त्या सेवेद्वारे आपण त्यांचं पूजन करतो आहोत. श्रद्धावानसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. राधा माताजी वाचा. राधे राधे. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने आणि द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. राधे राधे. राधे राधे. हरे कृष्ण. जो मनुष्य श्रद्धेने बघा की मनात ती श्रद्धा मग द्वेष नाहीये मनातला पहिला भक्तीचा टप्पा ही श्रद्धा निष्ठा आणि मग तो मत्सर मनामध्ये नाहीये आणि तसा धरून मनात प्रश्न असंख्य असावे पण संशयाला जागा नसावी आणि म्हणूनच तो हे जे श्रवण करतो आहे तो सर्व पापान ज्या शुद्ध भक्ताकडून बघा सगळे त्यांचे शिष्य कसे ऐकतायत त्यांच्या मनातल्या भावना आणि त्यांच्या चेहऱ्यावरच्या भावना आणि त्यांचे एक्सप्रेशन्स बघा कसे की कशा प्रकारे ते औत्सुक्य आहे ते ज्ञान घेण्याचं आणि अशा या व्यक्ती पुण्य लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांचीच प्राप्ती करतात. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. सरिता माताजी वाचा. मोनिका माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जिथे 11व्या अध्यायामध्ये सुद्धा भगवंतांना तेच सांगितलं अर्जुनाने तेच कुठेतरी पुढे जाऊन हे ज्ञान घेऊन आता अर्जुनाचा मोहही नष्ट झालेला आहे. त्याच्या मनातला भ्रम तेव्हा नष्ट झालाच होता आणि कुठेतरी जेव्हा ती उपरती त्याला ते जेव्हा व्यवसायात्मक बुद्धी त्याची जेव्हा जागृत झाली की कुठेतरी तो केंद्रित झाला तेव्हा तो म्हणतोय की माझा मोह आता नष्ट झाला आहे आणि तुम्ही दिलेल्या ज्ञानाने तुमच्या कृपेने मला माझी स्मृती म्हणजे जेव्हा तो कुठेतरी अव्यवसायात्मक झाला होता त्याची स्मृती कुठेतरी त्याचा जो फोकस होता तो ढळला होता आणि कुठेतरी मग ज्याच्या मनामध्ये करुणा पाप आणि तो ज्या प्रकारे विचार करत होता तसा ते न करता भगवंतांनी जे ज्ञान देऊन त्याचं परिवर्तन केलेलं आहे त्यामुळे त्याची स्मृती त्याला पुन्हा प्राप्त. कारण जो आधी योगा जेव्हा तो धनुर्धर असताना ज्याने फक्त पक्षाच्या डोळ्याला आपला कुठेतरी जे केंद्र बनवलेलं होतं त्या अर्जुनाचा हा भ्रम त्यांनी
दूर केलेला आहे. भगवंतांच्या ज्ञानाने त्याचा मोह पूर्णपणे नष्ट झाला आहे आणि आता दृढ आणि संशयमुक्त होऊन तो कुठल्याही प्रकारची त्याच्या मनामध्ये मग हे आपल्यासाठी कुठेतरी ज्ञान आले आणि म्हणून अर्जुन त्या प्रकारेच सांगतोय. मग सगळ्या गोष्टीचं निराकरण झालेलं आहे आणि भगवंता आता तू सांगितलेल्या तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास अगदी तयार आहे. मग आता याच गोष्टी संजय, मग हेच जे संवाद आहेत आणि प्रत्येक अगदी ज्या काही गोष्टी कुरुक्षेत्रावर घडतायत त्याचा अगदी प्रत्येक शब्द संजय धृतराष्ट्रांपर्यंत पोहोचवत आहे आणि मग त्याही पुढचा हा संवाद आता संजयाच्या तोंडी हे श्लोक आहेत. 74 ते 76 हे संजयाच्या तोंडी क्षण आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञानेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे संजय सगळं धृतराष्ट्रांना पोहोचवते आणि त्याप्रमाणे सांगतायत की कृष्ण आणि अर्जुन यांचा हा संवाद मी ऐकला की माझ्यासारखा धन्य मीच आहे आणि हा अत्यंत अद्भुत आणि त्याच्याही अंगावर रोमांच उठतात की ज्या विश्वरूपाला तो बघू शकला आणि ज्या व्यास मुनींच्या ज्या दिव्य दृष्टीमुळे तो कुरुक्षेत्रावरील अगदी खडाखडा माहिती धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला जी दिव्य दृष्टी मिळाली होती त्याच्यामुळे त्याचा जन्म सार्थ झालेला आहे आणि ज्या योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतानाचा जो काही उपदेश आहे तो संजयाने पूर्णपणे ऐकलेला आहे आणि संजयालाही हे ज्ञान मिळालंय. हे अद्भुत आणि पवित्र संवादांचं वारंवार स्मरण होऊन मग संजयाला त्याचं स्मरण होऊन पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे कारण तो अक्षरशः त्यांच्या संवादाने तो प्रसन्न त्याचं मन झालंय आणि तो कुठेतरी हर्षित झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचू का? वाचा माताजी. हे राजन 18.77 हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारक होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे भगवंतांचं विश्वरूप बघितलं त्याच्यानंतर प्रत्यक्ष जे दुर्मिळ असं रूप भगवंतांचं, ज्या भगवान रूपाला अर्जुनाने जेव्हा भगवंतांना विनंती केली की मला तुम्ही परमात्मा आणि तुमच्या त्या अगदी मनमोहक अशा आणि श्यामसुंदर अशा तुमच्या मनुष्य रूपामध्ये दर्शन द्या, तेव्हा भगवंतांनी श्रीकृष्णाचं ते अद्भुत मग असं हे जे अद्भुत रूप ते संजयाने सुद्धा बघितलंय आणि म्हणूनच त्याला पुन्हा पुन्हा हे रूप बघून हर्ष होत आहे. 18.78 यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचा माताजी. हरे जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच संजय सांगतायत म्हणजे संजयाने तर ते धृतराष्ट्रांना स्पष्टपणे अशी कल्पनाच दिली की कुठेतरी धर्म आहे आणि कुठेतरी जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत, प्रत्यक्ष योगेश्वर आहेत आणि जिथे महान धनुर्धर आहे, अर्जुनासारखा धनुर्धर ज्याला आता पूर्णपणे त्याचा भ्रम दूर झाला आणि अशा प्रकारे तो उत्तम धनुर्धर आहे आणि जिथे हे आहेत तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, विजय आहे, मग तिथे कुठलीही कमतरता नाहीये हो आणि तिथे निश्चितच धर्माचाच विजय होणार आहे. असामान्य असं सामर्थ्य आहे ज्या अर्जुनामध्ये आणि तिथे नीतीचाच विजय होणार आहे. तिथे अनितीला स्थान नाहीये आणि म्हणूनच जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत तिथे निश्चितच धर्माचा, कारण परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि म्हणूनच भगवंतांनी जे प्रकट झालेले आहेत आणि या युगामध्ये जे प्रकट झालेले आहेत, ज्या कुरुक्षेत्रावरती हा उपदेश केलेला आहे भगवंतांनी, तिथे प्रत्यक्ष भगवंत उपस्थित असताना तिथे निश्चितच नीतीच आहे, कुठलीही अनितीला स्थान नाही. हे संजयाने आपलं मत धृतराष्ट्रांपर्यंत पोहोचवलेलं आहे. हरे कृष्ण. इति 18 समाप्तः. इथे आपल्या भगवद्गीतेला
सांगता होतीये भगवद्गीतेची आणि भगवद्गीताचे जे संवाद आहेत सगळे कृष्णाचे आणि अर्जुनाचे ते तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवून झालेले आहेत आणि जे काही पूर्ण प्रत्येक श्लोकाला नाही तर ज्या ज्या महत्वाच्या श्लोकांना आणि त्या अध्यायातल्या श्लोकांमार्फत तुमच्यापर्यंत तो संवाद पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा या 18व्या अध्यायाचं हे सगळं कुठेतरी संक्षिप्त स्वरूप आहे. मला वाटतं आपण 3ला सुरू केल्यामुळे आपला हा अध्याय व्यवस्थित वेळेत पूर्ण झालाय. मी एक 5-10 मिनिटं तुम्हाला देते, याच्यावरती आपण थोडा संवाद साधू. पण 5 हरे कृष्ण. वाजेनंतर हरे हरे कृष्ण. कृष्ण एक मिनिट माताजी. हरे माताजी मी कृष्ण. जाऊ शकते? हो नक्की माताजी, नक्की. मला प्लीज माताजी. श्रीसूक्त पठण करायचं. हो हो हरकत नाही माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. सर्वांना मी हरे कृष्ण. पुढच्या प्राची आठवड्यात माताजी. कम्युनिकेशन टाकेन, हरे तेव्हा कृष्ण नक्की माताजी. भेटूया आपण. हो हो. हरे पूजा कृष्ण. माताजी हरे सगळ्यांचे धन्यवाद आणि हरे कृष्ण धन्यवाद सगळ्यांना. माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुणाला प्रश्न असतील तर निश्चित विचारा. आपण एक 5-10 मिनिटं आत्ता देऊया आणि त्याच्यानंतर मी पुढच्या आठवड्यामध्ये एक आपलं सेशन अरेंज करूया. मी रेकॉर्डिंग थांबवते इथे.